श्री स्वामी समर्थ. प्रार्थना. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताये नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंठाटोपी चमाला दंडकमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय जय आजी अगहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जय आजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तू जीव सुंदरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक पालादी समग्र तूच रूपे नटलासी करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगमा आणि स्थिर तुझ व्यापिले समग्र तुझ लागे अधिमध्याग्र कोठे नसे पाहता असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एका विश्वेशा वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखई निश्चिती शिणला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसे समर्था कृपा कटाक्षी दिनानाथा दासाकडे पहावे आता इतुकी प्रार्थना आना विजय आपल्या मना कृपा समुद्री या मीना आश्रय दैजे सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देवन परलोक साधन करवावे दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर त्वन्नाम तरणी साचर प्राप्त हो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना बाधत तुझ्या कृपे किती वरुण आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रकटोपई शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंत व्यवहारी वर्ततान पडो भ्रांती चित्ता अंगीन यावी असत्यता सत्यविजयी सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था असून या संसारात प्राशीण तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. अवतरणिका. प्रथम पाठ विधी वाचून मग वाचावे मंगलाचरण श्री दुर्गोष्टोत्तर शतपूर्ण नामस्तोत्र वाचावे देवी कवचार गला कीलक स्तोत्रे वाचावी तिने सुरेख त्यानंतर मधुकैठभ नाशक हा प्रथमोध्याय वाचावा द्वितीय महिषाचे नावध तृतीय महिषासुरवध चतुर्थी देवी स्तुती अगाध सर्व देवता पंचमी चंडमुंड सांगती दूतशुंभाचे माघारी येती धूम्रलोचन वध तो षष्टी सप्तमी चंडमुंड वध अष्टमी रक्तबीज संहार नवमी निशुंभ झाला ठार दशमी शुंभवध विस्तार देवी चावर एकादशी द्वादशी सप्तशती महिमा त्रयोदशी सुरत वैशोत्तमा देवी वरदेतसे उत्तमा त्रयोदशोध्याय ऐसे हे ऋग्वेदोक्त तंत्रोक्त देवी सुक्त प्राधानिक वैकृतिक गुप्त मूर्ती रहस्य वाचाने मस्त त्यानंतर क्षमा प्रार्थना देव्यापराध क्षमापणते स्तोत्र वाचुनी श्री दुर्गा माते करा एकचित्ते आरती ते नंतर कर्पूर आरती पुष्पांजली मंगलाभिलाषा व समर्पण अंतिम प्रणाम निवेदन ऐसा एक पाठ परिपूर्ण होतसे दुर्गा सप्तशतीचा सात्विक पूजा एकाग्र ध्यान एक चित्ते करावे पठन सकाम निष्काम भावपूर्ण येणे रीती सफल होती आत्यंतिक सार्थक कारणे वारंवार पाठ पठन करणे श्री जगदंबेच्या वरदाने भक्ताला भने कृत्यकृत्यता. ओम इति श्री अच्युत विरचितायाम अवतरणिका कथनम. श्री दुर्गाये नमः. श्री दुर्गोष्टोत्तर नाम स्तोत्र. ईश्वर उवाच शतनाम सांगतो मी तू ऐक कमलानने पाठ मात्रे जयाची या दुर्गा संतुष्ट होतसे. ओम सती साध्वी भवप्रीता भवानी भवमोचनी आर्या दुर्गा जया आद्या त्रिनेत्रा शूलधारिणी पिनाकधारिणी चित्रा चंडघंटा महातपा मनोबुद्धिरहंकारा चित्तरूपा चिताचिती सर्व मंत्रमयी सत्ता सत्यानंद स्वरूपिणी अनंता भाविनी भाव्या भव्या भव्या सदागती शांभवी देव माताजी चिंतारत्न प्रिया सदा सर्व विद्या दक्ष कन्या दक्ष यज्ञ विनाशिनी अपर्णानेक वर्णाजी पाटला पाटलावती पट्टांबर परिधाना कलमंजिरी रंजिनी अमेय विक्रमा क्रूरा सुंदरासूर सुंदरी वनदुर्गाजी मातंगी मतंग मुनी पूजिता ब्राह्मी माहेश्वरी ऐंद्री कौमारी वैष्णवी तथा चामुंडा एव वाराही लक्ष्मीचे पुरुषाकृती विमोलोत्कर्षिणी ज्ञाना क्रिया नित्यात्म बुद्धिदा
बहुला बहुल प्रेमा सर्व वाहन वाहना निशुंभ शुंभ हननी महिषासुर मर्दिनी मधुकैटवहंती जी चंडमुंड विनाशिनी सर्वासुर विनाशाजी सर्व दानव घातिनी सर्व शास्त्रमयी सत्या सर्वास्त्रधारिणी तशी अनेक शस्त्र हस्ताजी अनेक अस्त्रधारिणी कुमारी एक कन्याजी किशोरी युवती यती अप्रौढा एव कन्याजी वृद्ध माता बलप्रदा महोदरी मुक्तकेशी घोररूपा महाबला अग्निज्वाला रौद्रमुखी कालरात्री तपस्विनी नारायणी भद्रकाली विष्णुमाया जलोदरी शिवदूती कराली जी अनंता परमेश्वरी कात्यायनी जी सावित्री प्रत्यक्षा ब्रह्मवादिनी हे ऐसे रोज वाचिजो दुर्गा नाम सताष्टक असाध्य त्यासना काही त्रिलोकी देवी पार्वती धनधान्य सुता जाया गजा अश्वादी वैभव चतुर्वर्गा प्रतियंती लाभे मुक्ती सनातन कुमारीशी पूजोनिया ध्याता देवी सुरेश्वरी पराभक्ती सवे पूजा म्हणा नाम सताष्टक सिद्धी लाभ तया होती देता ती वर देवता दास्यत्व करती राजे राज्यश्री प्राप्त होतसे गोरोचना लक्तक कुंकुमाने सिंदूर कर्पूर मधुत्रयाने लेखोनी यत्रा विधीने धारी सदा होई शिवाप्रमाणे भौमावस्या अर्धरात्री चंद्रशतपिशांतरी लिहुनी वाचता स्तोत्रा लाभे संपत्ती भाविका इति विश्वासार तंत्रे दुर्गाष्टोत्तरशत नामस्तोत्र समाप्त। देव्या कवचम ओम अस्य श्री चंडीकवचस्य ब्रह्मऋषिः अनुष्टुप छंदाः चामुंडा देवता अंगना सोक्तमात्तरो बीजम दिग्बंध देवतास्तत्वं श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगाः ओम नमश्चंडिकायै। मार्कंडेय उवाच अतिगुह्य जे संसारी मानवा सर्वरक्षका पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा। ब्रह्म उवाच ऐसे गुह्यतरं विप्रा सर्वभूतोपकारक देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटा ती कुष्मांडा चवती असे पंचम स्कंद माता ती षष्ठ कात्यायनी असे सातवी कालरात्री ती महागौरी ती अष्टमा नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला अग्नीत जळता कोणी शत्रूने खिळतारणी विषम संकटा माझी भयार्था शरणागता न त्यांचे होतसे केव्हा अशुभरण संकटी विपत्ती न दिसे डोळा शोक दुःख भय नसे ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयस वृद्धितो देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित प्रेतारूढ तू चामुंडा वाराही महिषासना ऐंद्रिगज समारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिकी वाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंस समारूढा सर्वाभरण भूषिता माता समस्त ऐशाया सर्व योग समन्वित भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्ता समस्ता या रथी शोभती देवता शंखचक्र गदा शक्ती हलानी मुसलायुधे खेटक तोमर आणि परशु पाश आणखी कुंत त्रिशूल आयुध शारंगादी महानते दैत्यांच्या देहनाशासी भक्ता अभय द्यावया देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्र धारिती नमस्ते हे महारौद्रे महाघोर पराक्रमे महाबले महोत्साहे महाभय विनाशिनी पाहता भय शत्रुशी देवी गे मज रक्षतु पूर्वेसी ऐंद्री रक्षाया अग्नेही अग्निदेवता वाराही दक्षिण दिशे नैऋत्ये खड्गधारिणी वारुणी पश्चिम दिशे वायव्ये मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षावी वैष्णवी अधवासिनी दश दिशा रक्षो ऐसी चामुंडा शववाहना पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुनी अजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजिता उद्योतिनी शिखा रक्षो उमा रक्षतु मस्तका मालाधारी ललाटासी भ्रुकुटीसी यशस्विनी त्रिनेत्राती भ्रूमध्येसी यमघंटाती नासिका शंखिनी चक्षुमध्यासी कानाशी द्वारवासिनी कपोलकलिका रक्षो कर्णमुलाशी शांकरी सुगंधा नासिका रक्षो उत्तरोष्टाशी चर्चिका अधरा अमृतकला जिव्हेला ती सरस्वती दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका घाटीशी चित्रघंटा ती महामाया ती टाळूशी हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्व मंगला ग्रीवेची भद्रकाली ती पृष्ठवंशा धनुर्धरी नीलग्रीवा बहिकंठा नलिका नलकुबरी स्कंदाशी खडगिनी रक्षो बाहुशी वज्रधारिणी दोन्ही हाताशी दंडिनी रक्षो अंगुली अंबिका शूलेश्वरी नखा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी स्तना रक्षो महादेवी मना शोक विनाशिनी हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभिशी कामिनी रक्षो गुह्य गुह्येश्वरी तथा पुतना कालिका लिंगा गुदा महिषवाहिनी कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासिनी रक्षावी कामपूर्णा ती पोटरीशी महाबला घोट्याशी नारसिंही ती पादपृष्ठाशी तेजसी श्रीपादांगुली रक्षो तळवे तलवासिनी दष्टकराली नखाशी केशाशी ऊर्ध्व केशिनी रोमकुपाशी कौबेरी त्वचा वागेश्वरी तथा रक्तमजावसा मास हाड मेदाशी पार्वती अंतराशी कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशा कफा चूडामणी तथा ज्वालामुखी नख तेजा अभेद्या सर्व संदिशी ब्रह्मानी वीर्य रक्षावे छाया छत्रेश्वरी तथा अहंकार मन बुद्धी रक्षावी धर्मधारिणी प्राणापान रक्षणासी समान ध्यान रक्षणा एक वज्रहस्ता देवी प्राण कल्याण शोभना रसरूपगंध शब्द स्पर्शाशी देवी योगिनी
सत्वरजतमो गुणा रक्षो नारायणी सदा रक्षो आयुषी वाराही रक्षो धर्माशी वैष्णवी यशकीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिणी ती धना इंद्राणी गोत्र रक्षावे पशुचंडिके महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी पंथाशी सुपता रक्षो मार्गक्षेम करी तथा राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वता स्थिता रक्षाहीनासे स्थान कवची न च बोलिले रक्षावेतस्थळी देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छांतरी ज्याच्या पाऊल टाकता कुठे कवच्या स्मरुणी जावे तेने जाणे असेल की अर्थलाभ मिळते ते सर्वेच्छापूर्तीचा जय अभिष्ट वस्तू चिंतावी ते प्राप्ती सुनिश्चित परमेश्वरी अतुल लाभे तो भूतलावरी निर्भय होतसे त्याला संग्रामी न पराजय त्रैलोक्या माझी तो पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ देवतांची जे देवी कवच हे असे त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवून देवी कला प्राप्त होती त्रिलोकी अपराजय आयुष्यात वर्षाची अपमृत्यू कदा नव्हे नाशती व्याधी साऱ्या माता कोडा आणि मृगी स्थावर जंगमा आणि कृत्रिम विषनाशती अभिचारिक जे काही मंत्रतंत्र भूमितळी भूचरकेचर आणि नाशती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरिक्षचरा घोरा डाकिन्या ज्या महाबला ग्रहभूत पिशाच्य जे यक्षगंधर्व राक्षस ब्रह्मराक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदयी ज्याच्या पाहता पळती तया होतसे मान्य राजाशी सतेज यशवानतो यशवाडे तयाचे या कीर्ती मंडित भूतळी जपो सप्तशती चंडी पहिले कवच वाचोनी हे वन पर्वत अरण्य भूतळावर जोवरी संतती नांदते त्यांची पुत्र पौत्रादी तोवरी देहांती परमस्थान महामाया कृपा बळे सूर दुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होत असे पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवासवे ओम श्री देवी कवच श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु अर्गला स्तोत्रम ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषिः अनुष्टुप छंदः श्री महालक्ष्मीर्देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः ओम नमश्चंडिकायै मार्कंडेय उवाच ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते जय त्वं देवी चामुंडे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्री नमोस्तुते मधुकैटभ हंती विधातृवरदे नमः रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे महिषासुर हंती हे भक्तासी सुख दे नमो रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे रक्तबीजवदे देवी चंड मुंड विनाशिनी रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे पद्मपाद वंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे अचिंत्य रूपचरिते सर्व शत्रु विनाशिनी रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे निष्पापकारिणी चंडी वंदिता भक्तिने तुला रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे भक्तिने स्तोत्र जय गाती चंडिके व्याधिनाशिनी रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तिने जन रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे द्वेषी नासोत जे माझे मज लाभो महाबल रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे देवदैत्य शिरोरत्न घासती चरणावरी रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असो जन रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके शरणागता रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे विष्णु करी नित्य स्तोत्रा भक्तिने देवी अंबिके रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे हिमाचल सुतानाथ गातसे परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे प्रचंड भुजदंडाचे होत निर्गव दानव रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोरतू रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे मनासारिखी पत्नी संसार सिंधुदारिणी मनोहर लाभावी ती कुलवान सहचरी हे स्तोत्रादी वाचोनी वाचा सप्तशती पुढे जपसंख्या फल लाभे सवे प्रचुर संपदा श्री देव्यार्गला स्तोत्र श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु अथ कीलक स्तोत्रम ओम अस्य श्री कीलक मंत्रस्य शिवऋषिः अनुष्टुप छंदः श्री महासरस्वती देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः ओम नमश्चंडिकायै मार्कंडेय उवाच ओम विशुद्ध ज्ञान देहाय त्रिवेद दिव्यलोचना श्रेय प्राप्ती निमित्ताय नमो सौमार्धधारिणे अभिकीलकासवे हे महास्तोत्र कळोपुरे मंत्रसिद्धी दया पाठी कल्याण प्राप्ती साधका उच्चाटनादी सिद्धीसी दुर्लभ वस्तू लाभण्या सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्ध्यर्थ देतसे न मंत्र नौषध तंत्र नको साधना आणखी जपाविन फळा येती सर्व उच्चाटनादी सिद्धी अन्यत्र मंत्राने थोर सप्तशती तरी उत्तर लोक शंकेसी दे भगवान शंकर सप्तशती स्तोत्र ऐसे एकची जपता पुरे समाप्ती नसे तत्पुण्या गुप्त ठेवी महेश्वर कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्यागुणे
देवीस सर्व वाहुनी प्रसाद सेवने तिचा किलक नामया कर्मा शिव प्रोक्त सुमंत्र हे ऐसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा पार्षद तो देवीचा सिद्ध गंधर्व होत असे संसारी भयना कोठे सर्वत्र फिरतामही अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याला मरोनिया किलक निष्किलन हे जाणूनी पाठ हा बरा दोष न राहती कोणी फळे सप्तशती तया सौभाग्यादी स्त्रियांमध्ये हा तो संतोष देवीचा हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर मंदस्वरे स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायिनी उच्च स्वरे करावा हा पाठ सप्तशती सदा ऐश्वर्य जिची आपावे सौभाग्य आरोग्य संपदा शत्रुहानी मोक्ष सिद्धी तिला का भुलती जन श्री देव्या किलक स्तोत्र श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. रात्री सुक्त. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावणी महामायास्तवी अशी ब्रह्मोवाच तू स्वाहा तू स्वधा देवी वषटकार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्रासशी जना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वरी ह्रीम तू बुद्धिबोध लक्षणा लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खड्गधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंकिनी चक्रिणी तथा चाप शरधरे देवी भुषुंडी परिगायुधा सौम्य सौम्यतरा माझी तू सौम्य अतिसुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्यासत्यात जी शक्ती ती तूच सर्व रूपिणी सर्व शक्तेस्तवा याशी स्तोत्र होईल थोडके सृष्टीपालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्राही योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वता ते प्रशंसती करावे मोहित यासी दुर्दश मधुकैठबा जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णू श्री मारावे दैत्य दोन हे. रात्री सुक्त. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री दुर्गाये नमः. अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कैशी मधुकैठभ नाशतो सूरत समाधी वैश्याते मेधा ऋषी सांगतो. विनियोगः. ओम प्रथमचरित्रस्य ब्रह्मा ऋषिः श्री महाकाली देवता गायत्री छंदः नंदा शक्तिः रक्तदंतिका बीज अग्निस्तत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथमचरित्र जपे विनियोगाः. ध्यान. खड्गा चक्र गदानी चाप परिघा शूला भुषुंडी शिरा शंकाधारण जिकरी त्रिनयना सर्वांग भूषाधरा नीला सारिकी कांती पाददशका सेवे महाकालिका नाशाय मधुकैठा वास्तवी विधी निद्रा जगन्नायका. ओम नमश्चंडिकायै. ओम ऐं मार्कंडेय उवाच. सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारे ऐक सांगतो. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधिप सावर्णी सूर्यपुत्राचा ऐक वृत्तांत तो शुभ. पूर्वी शरोची श्यामाजी चैत्रवंशीय भूपती सुरथ नाम महाराजा समस्त क्षितिमंडला पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर कोला विध्वंसी वैऱ्यांनी धावा त्यावर बोलिला दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी कोला विध्वंसी जे त्यांनी तरी सुरथ जिंकिला रण सोडीनी तो आला सांभाळी पुर आपुले जिंकिले तेही वैऱ्यांनी भूपती क्षीण जाहला अमात्य बली दुष्टात्मा भूप दुर्बल पाहुनी सेनाबल लुटोनी या राजधानीशी जिंकती शिकारीच्या मेषे राजा होऊनी अश्वस्वारतो दुर्दैव लपवू पाहे जातसे घोर काननी आश्रम मेधामुनीचा हिंस्रक ही विसावले शोभनीय शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो तेथे सत्कारीला राजा राहिला आश्रमावरी काननी विचारे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीशी ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी माझ्या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता ज्यांच्या जवळी दुष्टते वृत्त पीडक छळता जनवृंदाशी कोण वारिल त्या खळा माझा हत्ती शूरपुष्ट काय त्याची गती असे माझ्या सत्यत जे होते ते राजे असतील की स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयाची या मौजित लुटता सारे त्यांचे जाईल काय ते सुरत चिंता वाहुनी दुःखी स्वगत त्या वना मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कुणीतरी कोण तू कोठून आला शोकचिंता तुला दिसे कारण काय येणे अशी विचारी भूपती तया सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुणी नृपा निर्मळ चित्त राजाचे वैश्य गदगद जाहला मोकळे करुणी चित्त हृद्गद त्याशी बोलिला वैश्य उवाच समाधी नाम वैश्य उत्पन्न धनिका कुळी श्रीपुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी धनदारी पुत्र हिना आता कोण पुसे जगी विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना दुःखीस्तमी वना आलो गृहवृत्तांत ना कळे असेले सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे राजोवाच स्त्रीपुत्र धन जे वनवासासी कारण प्रिय लोभिनारी पुत्र वाटती का बरे तुम्हा वैश्यवाच आपण बोलताचे का सत्य ते रुचले मज मन माझे नावरे हे करावे काय ना सुचे पितृस्नेह नसे पुत्रा धनेचू छळती मज
पतिप्रेमन पत्नीशी आत्मीय वैरी जाहले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी, श्वास मी दीर्घ घेऊनी हृदयी दुःख भोगतो. नकळे ममता कैशी जडली चित्ती माझिया, पाषाण हृदयी आपता न भुले मी करू कसे. मार्कंडेय उवाच. मेधामुनीच्या सेवेची आले जुळणी सर्वते, वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्यतो. विनय नीतीने भावे आदरे बैसले पुढे, वैश्यराजा करी काही वार्तालाप या स्थळी. राजोवाच. भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नाशी माझिया, मी पराधीन चित्ताचा तेने दुःख बहुमज. सर्वांगी ममता माझ्या गतराजाची आस्तव, नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातून काढला हा वैश्य दुःखी असे इथे, स्वचन त्यक्त राहुनी ममता याची न तुटे. दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे, ममता दोषयुक्ता जी कळूनी झोंबली आम्हा. सज्ञान असून आम्ही नकळे घेरलो कसे, विवेकहीन की आम्ही मूढ झालो आता पुरे. ऋषिरुवाच. भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान हे, भोगते दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी अशी जनांतरी, दिवारात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामध्ये. शुद्धतापूर्वक भोगी विषया लागी मानव, पशुपक्षी मृग तैसे भोगती विषय नर. नर नारी परिसौख्य भोगती पशुपक्षीही, स्वयेक्षुधातृषा याशी परिमोहित चित्त हे. पिला शोधन देती कळुनी मोह हा असा, आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घ काल ते. मानव इच्छिती पुत्रा पशुपक्षी ही इच्छिती, नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा. मोहन सर्व लोकांशी ज्ञानी ते हिन मोकळे, चराचर मायापाशी बांधले दृढ जे दिसे. योगनिद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे, जी माया श्री जगता सेविता पावले तिची. भक्ता शिवरमोक्षाचा प्रसन्न प्रती देतसे, जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जिने. सर्व मोहासती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका, देवी सनातनी माया परा विद्या अतर्कही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका, ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी. राजवाच. स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा, जगीती जन्मले कोठे कैसे चरित्र देवीचे. प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर, तुम्हापासून येथे सारे ऐकू इच्छित मनमन. ऋषिरुवाच. जगदरूपी नित्यरूपाती देवी विश्वव्यापक, देवकार्य सिद्ध व्हाया जन्म घेत असे. अरूपा धोरणी रूपा उत्पन्न लोकी होत असे, कल्पांती निजला होता श्री विष्णू शेष आसनी. कर्णमळातून त्याच्या मधुकैठभ जन्मले, ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय. विष्णू नेत्री योग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे, अधीश्वरी जी विश्वाची धारण करी विश्व हे. संसार पाळुनी सारा घडीमोडी क्षणामध्ये, तेजस्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण. उपमा द्यावया नाही तुलने शिकुनी तुझे, आले ते देते जवळी झोपला विष्णू पाहुनी. जागा नावया त्याला योग निद्रेस तोस्तवी, ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे. श्रद्धा सप्रेम लावणी महामाया स्तवी अशी. ब्रह्मवाच. तू स्वाहा तू सदा देवी व षटकार स्वरात्मिका, सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका सीता. बिंदू रूपार्ध मात्रा अनुच्चारे तुझे रूप, सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा, पालन करते सर्वांची कल्पांती ग्रासशी जना. उद्भव काली तू माता पोषण जीवनामध्ये, संहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मये. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती, महामोह स्वरूप आहे महादेवी महासुरी. प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रय विभाविनी, कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण. तू श्री तू ईश्वरी ह्रीम तू बुद्धिबोध लक्षण, लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खड्गधारिणी. शूलिनी गदिनी घोरा शंकिनी चक्रिणी तथा, चाप शरधरे देवी भुषुंडी परिगायुधा. सौम्य सौम्यतरा माझी तू सौम्य अतिसुंदर, परापरा हुनी थोर तू एक परमेश्वरी. सत्यासत्यात जी शक्ती ती तूच सर्व रूपिणी, सर्व शक्ती स्तवा याशी स्तोत्र होईल थोडके. सृष्टी पालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे, नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू. शंकर प्रलयाधीश तुझा आधार त्या शिवा, सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नसून योग्यचे आम्ही. तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती, करावे मोहित याशी दुर्दर्श मधुकैठवा. जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर, उपचो बुद्धी विष्णूसी मारावे दैत्य दोन हे. ऋषिर्वाच. तमाधिष्ठात्री देवी स्तविली तेधवा अशी, नेत्र नासिका हृदय बाहू श्रीवक्ष विष्णूचे. निघाली त्यातुनी देवी ब्रह्मासन्मुख जाहली, एका नवजलामध्ये शेषाच्या शयनातुनी. योगनिद्रेतुनी उठला स्वामी श्री जनार्दन, मधुकैठभ दुरात्मा बलवान पराक्रमी. दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर, क्रोधारक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती. उठोनी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला, 500 वर्ष ते बाहू युद्धात रंगती. उन्मत्त झाले योद्धे महामाया विमोहित, दैत्य म्हणती विष्णूसी वर माग मनोस्पित. श्री भगवान वाच. प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्प्राण वाजनी, द्यावावरही तुका हा दुसरा न लगे मज. ऋषिर्वाच. धोकावरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती, म्हणती विष्णूचे आम्हा वधावे जलना जिथे. ऋषिर्वाच. तथास्तु म्हणून तेव्हा शंखचक्र गदाधर, जांगेवरी ठेवून या दोघांची शिरगे हरी. ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी, ऐक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला. ऐं ओम श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये प्रथमोध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 2. एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा,
महिषासुरसेनेशी करी निष्प्राण तोरणी विनियोग। ओम मध्यमचरित्रस्य विष्णु ऋषिः श्री महालक्ष्मी देवता औष्णिक छंदः शाकंबरी शक्तिः दुर्गा बीजं वायुस्तत्वं यजुर्वेदः स्वरूपं श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थे दुर्गा चरित्र जपे विनियोगः। ध्यान। ओम शोभे अक्षगदानी शक्ती परशु घंटा धनुष्कुंडिका शोभे अंबुज खड्ग शंख सुरभि अष्टादशी हस्तका शूलपाश सुदर्शनाधरितसे हाती प्रसन्नानना सेवी मी महिषासुरापहरिणी श्रीलक्ष्मी पद्मासना। ओम ह्री ऋषिरुवाच देवदैत्यांमध्ये पूर्वी शताब्द रण जाहले। महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर महाबलिष्ठ दैत्यांनी देवसैन्यास जिंकले। महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला। पराजित देवता गेल्या ब्रह्मास करुणी पुढे शिव विष्णू जिते होते विराजित सुरेश्वर। महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती। सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र वरुणादिका महिषासुर गांजुनी स्वये झाला अधीश्वर। स्वर्गीचे देव भूमीस फिरती हीन दीनते मानवा परी पृथ्वीशी भोगती दुःख यातना। दैत्यांचे वृत्त सांगूनी जाहले शरणागत नाशाय दैत्याये सातो सांगा साधन शक्यते। देवता पिढल्या भारी ऐकता शिव विष्णू ते क्रोधारक्त क्षणी झाले भ्रुकुटी ताटल्या बहु। चक्रपाणी महाकोपी तेजवाहे मुखातुनी ब्रह्मा आणि शिवाचेही तेज त्यात समावले। इंद्रादी अन्य देवांचे तेज पाहुनी उद्भव एकत्र जाहले सारे पर्वताकार उज्ज्वल। प्रज्वलित महातेजे व्यापल्या सर्व ही दिशा देवता पाहती नेत्री तेजाशी तुलना नसे। तेजातून निघेणारी प्रकाश पडला तिचा व्यापले ते त्रिलोकाशी शिव तेजेजीचे मुख। यमराजाची या तेजे केसडोईस वाढले महत्तेजे श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातुनी। चंद्र तेजे स्तनधोनी इंद्र तेजातुनी कटी वरुणापासून जंगा नितंब तेज पृथ्वीचे। पद ते ब्रह्म तेजाने सूर्य तेजात आगळ्या करांगळ्या वसु तेजे कुबेराची नासिका। प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे अग्नितेजात त्रिनेत्र संध्याशी भ्रुकुटी तिची। कानवायुतनी झाले मिळाले देव तेजजे त्यातुनी देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली। होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले। एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे एक चक्र हरी देई आदरे अंबिके प्रती। वरुण शंख देता हे शक्तीचे दान अग्निदे दिला धनुष्य वायुने भाते दोन शरासवे। ऐरावताचा घंटा वज्रातुनी दिले सहस्र नेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे। यमाने दिदला दंड वरुणे पाश देवीशी प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो देक मंडलू। रोमरोमी महातेज सूर्यदेई भवानीशी प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला। क्षीरसिंधू हार वस्त्रे दे कुंडल चुडामणी देईकडे अर्धचंद्र दे केयुर बाहुशी। नुपुरे दोन्ही पायाशी गळाशी सरीसाजिरी मुद्द्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यांमध्ये। निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहर्षतो अस्त्र अभेद्य कवच देवीशी दान देतसे। कमलमाला वक्षाशी सर्वदा फुल्ल शिजे सागर देवीशी देई पद्मपुष्परामध्ये। हिमाचल देशवारीशी सिंह बैसावय अस्तव नाना रत्नमणी देई मधुपात्र कुबेर दे। पृथ्वी धरता महानाग शेष दे नाग हारतो अन्यान्य देवता देती अश्रशस्त्रादी भूषणे। ऐशी सन्मानली देवी अन्यान्य देवतांनीही उच्च स्वरे हासे ती करी थोर गर्जना। भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी आकाशी शब्द उठला भरले नभ त्या गुणे। गगनी नाद मावेना नभ ही सान वाटले विश्व घाबरले सारे सिंधूशी कंप जाहला। कंपित जाहली पृथ्वी सर्व पर्वत हालती भवानी सिंह वाहिनी देवता जय गर्जती। भक्तिभावे महर्षिनी नम्रत्वे स्तोत्र मांडले त्रिलोकाक्षुब्ध पाहुनी उठले सज्ज दैत्य ते। सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावले त्वरे महिषासुर महाक्रोधे मने हे काय जाहले। सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी त्रिलोकी भरले तेज ऐसी देवी दिसे तया। पृथ्वीशी दाबुनी देवी आकाशी झळके शिर व्याकुळे सप्तपाताळ धनुष्य दोरी वाजता। सहस्रभुज दंडाची देवी दाही दिशा दिसे प्रारंभ जाहला युद्धा दैत्य देवीची या तिथे। अस्त्रशस्त्र प्रहाराने दिशा सर्व प्रकाशल्या महिषासुर सेनेचा चिक्षुर तो अधिपती। करी शस्त्रासर वर्षा तो चामर सैनिका सवे 60 सहस्र रथींचा उदग्र स्वामी तो लढ। 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महाहनु तीक्ष्ण रोमासी लोमा 5 कोटी रथीं सवे। रथी 60 लक्ष सवे स्वामी बाष्कल तो लढे गजाश्वे 1 कोटी ते घेऊनी परिवारित। 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे सहस्रोते महादैत्य ससैन्य वाहनातुनी। वाहने सहस्र कोटी महिषासुर त्या सवे ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथ हयातुनी। तोमरबिंदी पाल शक्ती भरसा खड्ग मुसळ पट्टीशादी अश्रशस्त्रा प्रहार करीती खळ। वधाया देवी दुर्गेशी प्रहार करीती क्रूर घेरली देवी दैत्यांनी चालले युद्ध तुंबळ। उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हानिती फेकती पाश ते काही मारिती खड्ग कोणीते। उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवी समारण्या क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडीते। थोडी ही थकली नाही मुखम्लान नसे जरा शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तविती ऋषी देवता। वाहन सिंह देवीचे वनात वनवाजसा रणात असुरा मारी विचरे भय सोडुनी। निश्वास सोडता देवी सहस्रो गणतक्षणी सहस्र होनी दैत्या शस्त्रास्त्र मारती रणी। फरसा बिंदी पालाने खड्गपट्टीश घेऊनी सामना घेते दैत्यांचा शूर वीर विलक्षण। निर्भय देवीचे नी ते वधुनी असुराजना
नगारी शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा. त्रिशूल गदा शक्तीने खड्गाने असुरावधी. देवी हर्ष वाह्याते मृदंग ठोकती गण. भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती. शतावरी महादैत्यवधी देवी महाबला. ओढले बांधुनी पाशे मारुनी तलवारती. करी द्विधा असुरांशी गदा घाव कुणावरी. लागले मुसळ कोणा ओकती रक्त ते खळ. शूलाने फाटली छाती सव लोळे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर. तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी. छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली. देव पीडक दैत्यांची गत प्राण कलेवरे. मधुनी तुटले कोणी जंगागाती दुखावले. एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा. दैत्य कोणी असा वीर धडची राहिले जरी. तो शस्त्र घेऊन धावे देवीशी युद्ध खेळण्या. तुटले देह दैत्यांचे कबंद वाद्य ऐकुनी. नाचती रणरंगीते ताल सुर धरून या. खड्ग शक्ती वृष्टी हाती असंख्य धड धावती. देवीशी म्हणती थांब उन्मत्त शस्त्र फेकती. रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्तभूमीशी. चालण्या नुरली जागा रक्ताचे पाठ चालले. अरण्य जळतो अग्नी दैत्यसेना तो शिरणी. क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली. इंधन जळते तैसे दैत्य गेले मरुणी ते. लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर. आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तो करी. व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसेच वधले किती. देवीचे गणते लढती वधती दैत्य सैनिका. संतुष्ट देवा आकाशी आनंदे वर्षिती फुले. ओम श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे द्वितीयोध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 3. सेनापती सवे मेले दैत्य सैनिक सर्व ते. महिषासुर ही वदला धन्य दुर्गा महाबली. ध्यान. ओम कांती सूर्य सहस्र रक्तवसना कंठी शिरो मालिका. रक्तलिप्त पयोधरा जपवटी विद्या अभितीवरा. मुद्रा तीन करी त्रिनेत्रवदना भाळावरी चंद्रमा. शोभे डोई धरुण रत्नमुकुटा देवी नमो पाहिमा. ओम ऋषिरुवाच. नाश पाहुणे दैत्यांचा चिक्षुर दैत्य क्रुद्धतो. धावून आला पुढती वधाया देवी अंबिका. संग्रामी देवीवरती सोडी दैत्य असे शर. मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षाव होत असे. देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले. जे त्याचे सारथी अश्व अनायासे विदारले. धनुष्यध्वजा तोडून बाणे विंधोनी त्या खळा. घायाळ अंग प्रत्यंगे केला सेनापती त्वरे. ढाल तलवार हाती तेव्हा घेऊन धावला. धनुष्यरथ अश्वासी मुकला सारथी सेवका. तलवार मारली भाळी सिंहासी घावतो करी. भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे. बाहुशी लागता तुटली दैत्याची तलवारती. सक्रोध रक्तनेत्राने शूल घेऊन धावला. भद्रकालीशी माराया फेकला नभमंडळी. सूर्यासमोर प्रभाजाची चालला तेजवान तो. देवीने शूल फेकून तोडला शूल सत्वरी. चिक्षुर मारला वेगे गत प्राण पडे खळ. आला चामर धावनी देव पीडक दुर्जन. हत्तीवरी तो बैसोनी शक्तीने मारी देवीशी. देवी महाबलाईसी हुंकार करता त्वरे. शक्तीचा त्या नाश झाला चामराच्या तपक्षणी. चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारित. बाणाने देवीने तोही खंडोनी टाकला त्वरे. हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसे उडोनी या. बाहुयुद्ध सुरू झाले दोघेही बळ लाविती. दोघेही हत्तीवरुनी आले तेव्हा महितळी. भयंकर प्रहाराने मार देती परस्परा. नभातुनी उडी घेता सिंहाने शिर तोडले. चामर दैत्य तत्काळ गत प्राण पडे भूमी. शिला वृक्षादी माराने उदग्र दैत्य तो असा. देवीच्या हातुनी मेला चपेटांनी कराल तो. गदेने उद्दत मेला बाणाने ताम्र अंधक. बाष्कलबिंदी पालाने मारी देवी तत्क्षणी. त्रिनेत्रीने त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे. उग्रवीर्य महाहनु दैत्य तेही विदारले. बिडाल तलवारीने धडापासून तोडला. दुर्धर दुर्मुख दैत्या बाणाने नाश जाहला. सेना संहारता ऐशी रेड्याचे रूप घे खळ. महिषासुर दे ताप देवीचे गण त्रासले. हुंदाडा देत कोणाशी खुरांनी मार देत असे. पुष्टशिंगे कुणा मारी वेगाने मरती कुणी. सिंहनादी कुणी मेले निश्वास वायूने कुणी. धराशायी किती झाले देवीचे गण त्याक्षणी. सिंहाशी मारण्यासाठी महिषासुर धावला. जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासुर द्वेषाने पर्वत उचली त्वरे. शिंगाने फेकुनी भूमी गर्जना करी घोरतो. वेगाने त्याची पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा. पुच्छाने उठती लाटा बुडवी सिंधू पृथ्वीशी. शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका. श्वासाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी. सक्रोध महादैत्याशी पाहता चंडी कोपली. पदार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनावर. बांधला दैत्य पाशाने रणिबद्ध तया गुणे. रेड्याचे रूप सोडून दुसरा देह तो धारी. सिंह होऊनी धावे तो वार आला शिरावरी. क्षणार्धी नर तो झाला खड्ग हाती असा दिसे. ढाल तलवार देवी ती घेऊन घाव घालिता. सोडून तो मानवी रूपा झाला गज भयानक. सिंहाशी ओढी देवीच्या सुंड त्याचा महाबली. खड्गाने अंबिका तोडी जाहला गज व्याकुळ. दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देत असे. चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती जन. सुरभी पिवणी अंबा अमृतोन्माद पावली. रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली. बलोन्मत्त दैत्य गर्जे शिंग मारुनी पर्वता. फेकी पर्वता आकाशी पडावे अंबिकेवरी. देवीने बाण सोडून केले चूर्ण महाचल. रक्तोष्ट ती सुद्धा सेवी वाचा शौर्य प्रकंपित. देवी उवाच. तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा. पडता तू प्राणहीन गरजतील सुरेश्वर. ऋषी उवाच. ऐसे बोलून ती देवी दाबी पायामध्ये खळ.
कंठाशी लक्ष्मी त्याच्या शुलाघात करीत असे. रेड्याचे मुख फोडून बाहेर येत असे नर. देवीने निज शक्तीने येता अर्धा निरोधीला. तरी तो धावला जेव्हा तलवार धरी करी. मस्तक तोडी दैत्याचे महिषासुर मर्दिनी. हाहाकार रणी झाला दैत्यसेना पळे भये. समस्त देवता तेव्हा प्रसन्न मुख भासती. देवता महर्षी दिव्य दुर्गास्तवन मांडती. यश गंधर्व ते गाती करती नृत्य अप्सरा. श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये तृतीयोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 4. इंद्रादी देवता द्वारा दुर्गा चंडी महाबली. देवीचे मांडले स्तोत्र ती देवता वरदान दे. ध्यान. ओम कालाभ्राजी कटाक्षे अरिकुलभयदा चंद्रमाळीची येशी. शंखा चक्रा कृपाणा त्रिशूल करधरा धारी नेत्रत्रयाशी. सिंह स्कंधादी रूढा त्रिभुवन अखिला पूर्ण तेजे करीजे. घ्यावी दुर्गा जयाख्या सुरमुनी भवती सेविती सिद्धिशीजे. ओम ऋषिरुवाच. दुर्गा महान महिषासुर दैत्य मारी. शक्रादी देव नमनाली न होती भारी. लावण्य अंग फुलती यश शौक्य दाने. देवीश स्तोत्र करीती सुर नम्रतेने. जी विश्वव्यापक सदा जगदात्मशक्ती. ती देव स्वर्ग भुवनी जिची विभूती. जी पूजनीय ऋषी देव जगज्जनाला. हो तेस नमिता हितदा आम्हाला. ठाव प्रभाव जिचा भगवान अनंता. ब्रह्मा शिवान वदवे नित स्तोत्र गाता. ती चंडिका अखिल जगत परिपालनाचा. वाहो विचार शुभ मंगल भावनांचा. जी पुण्यवंत सदानांतरी भाग्यलक्ष्मी. पाप्या अभाग्य सुहृदा सद्बुद्धी उर्मी. श्रद्धा महान कुलिनांतरी लाज ऐशी. पाळी जगास नमितो तिची आपदाशी. नावर्ण त्वदीय रूप अचिंत्य ऐसे. ते शौर्य जे असुर नाशक थोर जैसे. जी देवदैत्य समरी सकळात शूर. चारित्र्य अद्भुत कसे स्तवू मी अपार. तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वमूळ. नेने हरिहर तुला नच दोष धूळ. आधार तूच सकल जगदांश भूता. अव्यक्त तुझ परमा प्रकृती समजता. स्वाहा स्वरूप तुझे तव नाम घोषे. यज्ञात होती सुरतृप्त त्वदीय श्वासे. श्राद्धात तृप्ती पित्रा तव कारणाने. तेने स्वधाचन तुला म्हणतात माने. जो मोक्ष साधन अचिंत्य महाव्रताचे. तत्वज्ञ संयमी जना बहुमोल ज्याचे. अभ्यासती मुनी जया निगमा पथाला. विद्यापरा तूच न अन्य तुझ्या रूपाला. तू शब्द ऋगयजू आणि सुसाम छंदा. ऐश्वर्य षटत्रय श्रुणी धनधान्य मुद्रा. तू भूमी आणि कृषीशास्त्र कृषी कयाती. पीडा निवारकाशी तूच भाग्यमूर्ती. शास्त्रज्ञ होती तूच ते दृढ शक्ती मेधा. नौका त्वदीय बळतारी प्रपंच बाधा. तू कैटवारी हृदय तव स्वच्छ चिन्ह. गौरी तुझा शिवकरी अतिथोर मान. ईशत स्वहास अमला शशीपूर्ण बिंबा. लावण्य कांती कणिका सुकुमारी अंबा. पाहुनी क्रोध चढला महिषासुरासी. केला प्रहार नवला वह मातयेशी. चंद्रानने भ्रुकुटी क्रुद्ध तुझ्या भयान. ज्या पाहता महिष तो नच सोडी प्राण. भील काल ही जया बघता मुखाला. पाहुणी ते नच विनाश तरी खळाला. संतुष्ट तू तर जग हित लाभ होतो. क्रोथे तुझ्या अमित वंश विनाश होतो. प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनासी. त्वा मारिले सहकळा महिषासुरासी. तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा. लाभे यश श्रीवर उज्ज्वल धर्म त्यांचा. श्रीपुत्र सेवकत मिळतात योग्य. धन्यत्व पावती जगी मिळवणी श्रेय. धर्मानुसार सुकृती करीती सुकर्म. ते भोगती तव कृपायुक्त स्वर्गधाम. तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती. त्रैलोकी कर्म फळ लाभ तुझेनी होती. नामे तुझ्या भय हरे भव पीडितांचे. तू बुद्धी तेज जगती हित इच्छुकांचे. दारिद्र्य दुःख भय हारिणी एक तुची. सर्वोपकारणी बिरावली ते तुझीची. पावत सौख्य जन या शुभ कामनेने. तू मारी शिखळ जनारणी शूरतेने. ते नरकगामी भवसागरी मुक्त व्हाया. दैत्य जनावदती तू सदये रणाया. दृष्टीपात जरी जाळील विश्वसारे. संहारीशे असुर तू त्वरी शस्त्रभारे. स्पर्शे पवित्र रिपू होऊन उद्धरावा. हा भाव तो तव मनात इथे असावा. पाहुनी खड्ग त्रिशूलाची महान दीप्ती. अंधत्व येण असुरा बल कोण नेत्री. चंद्रानने तव सुदर्शन ज्यास होते. अंधत्व येईल तयास कसे तरी ते. दुष्टा पराभूत करी तव देवीशील. लावण्य कांती तव चिद्रूप ते अतुल. निर्गर्व होती सुरस्वर्गी तुझ्या बलाने. तू जिंकीशी रिपुदळा करुणार्त्र प्राणे. लावण्य सुंदरी जिला रिपू कापत आहे. गे थोर कोण तुझ उनी जगात आहे. युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी. ऐशी तू एक वरदायिनी दिव्य नारी. संहारेली हरिदळे त्रैलोक शांते. दैत्यास स्वर्गपद देशी विचारवंते. आम्हा दिले अभय त्वा चिरंजीव केले. माते तुला नमन ठेवणी पायी भाळे. शूलाने रक्ष हे देवी खड्गाने रक्ष अंबिके. रक्षदंश टंकारे घंटाध्वनी करोनिया. पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे चंडिके आम्हा. त्रिशूल घेऊनी हाती रक्षी उत्तर ईश्वरी. भयकारी मनोहारी त्रिलोकी तुझी जी रूपे. आमचे सर्व लोकांचे हो रक्षण त्यागुणे. खड्गशूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या. ते सर्व घेऊन आम्हास रक्षावे तू सदा. ऋषिरुवाच. जगन्माता महादुर्गा स्तविली ऐशी आपरी. दिव्य पुष्पगंधमाला देवी पूजती देवता. दिव्य धूप भक्तिभावे सुगंध अर्चिती तिला. प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलित. देवी उवाच. तुमचे मनीचे इच्छा मागावा वरतो मला.
देव उवाच भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे महिषासुर तो वैरी ठार केला तू वारणी तरी द्याव्या आम्हा काही इच्छिसी तू महेश्वरी आठविताच भेटावे सौख्य हो नामधारका संकट निसरावे गे गाते जे स्तोत्र त्याची ये वैभव वित्त समृद्धी संपत्ती श्री मिळोतया अंबे त्वा प्रसन्न वदने प्रसन्न हसने सदा ऋषिरुवाच प्रसन्न केली देवांनी भद्रकाली जगत हिता तथास्तु वरदे उनी झाली गुप्त तिथे नृपा त्रिलोक हित करती जी देवांच्या देही जन्मली तिच्या प्राचीन वृत्तांता बोलिलो मी सविस्तर पुढे देवहितासाठी निशुंभ शुंभ नाशवी गौरीपासून घे जन्म कथा सुंदर देवीची यथावत सांगतो ऐका प्रसंग पूर्ण तो आता सर्व हे लोक रक्षाया प्रकटेती पुन्हा पुन्हा ह्रीम ओम श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे चतुर्थोध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु। अध्याय 5 देवीशी स्तविती देव सांगती चंड मुंडते शुंभ पाठवी दूताशी निराश दूत येतसे विनियोग ओम अस्य श्री उत्तर चरित्रस्य रुद्र ऋषिः श्री महासरस्वती देवता अनुष्टुप छंदः भीमा शक्तिः भ्रामरी बीजम सूर्यस्तत्वं सामवेदः स्वरूपम श्री महासरस्वती प्रीत्यर्थे उत्तर चरित्र पाठे विनियोगः ध्यान ओम घंटाशूलहलानी शंख मुसला चक्रधनु सायका हस्ताब्दी धरुणी शरद शशी जशी कांती मनोहारिका गौरी देह समुद्भवा त्रिजगता आधारभूता महा भावे नित्य सरस्वती भजत मी शुंभादी केले सहा ओम क्लीम ऋषिर्वाच पूर्वी शुंभ निशुंभाने हरविला शचीपती त्रैलोक्य यज्ञ भागाशी त्याचे पासून घेतले सूर्यचंद्र वायू अग्नि कुबेर वरुण यम याचे पदतया हाती अधिकारहीन देवता स्वर्गातून देवतांशी बाहेर दैत्य काढिती अपराजिता देवीचे देवा स्मरण जाहले आपत्तिकाली स्मरता मज निश्चित धावने देवांसी असे आंबेचा आशीर्वाद पुरातन अपमाने महादुःखी स्मरती देव अंबिका आठवणीवरा लागी संकटी सोडविन मी देवता चिंतुनी आईशा हिमालय गिरीवरी भगवती विष्णू माया स्तविती मन लावणी देवा उचुहू नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला नित्यवंदन रौद्रेशी गौरीधात्री नमो नमः ज्योत्स्नामयी चंद्र रूपा सौख्य रूपा नमो सदा शरणागता कल्याणी सिद्धी रूपा नमो नमः दैत्यांची लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमः दुर्गा तू दुर्गम पारा तू सार सर्वकारिणी ख्याते अनिक तू कृष्णा धुम्रीशी नित्यवंदन अति सौम्य अति रौद्रा वारंवार प्रणामः नमो हे जगताधारा कृती देवी नमो नमः जी देवी सकाळ माझी विष्णू माया रूपे वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवी तसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकलामध्ये बुद्धी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूप असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी क्षुधा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकला माझी शक्ती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई तृष्णा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये क्षमा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी जाती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई लज्जा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये शांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी वृत्ती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये दया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी तृष्टी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये माता रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः इंद्रियांची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जी जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः चैतन्य रूपे जी सर्व व्यापुनी जगती स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः अभिष्ट लाभे स्तविती जिला सूर जी सेवी पहिले सुरेश्वर कल्याणकारी जगदंब ईश्वरी नसो आम्हाला विपदा कदापिही उदंड दैत्यग्रासिता आम्हासुरा प्रणामामी करीतो निरंतरा विनम्र भावे स्मरता तिला झनी आम्हा न राहो विपदा कदा कुणी ऋषिर्वाच देवता स्तवित होत्या जान्हवी स्नान इच्छुनी त्या स्थळी पार्वती देवी आली राजा तक्षणी विचारिता ती देवांची देवी भ्रुकुटी सुंदरा
उद्भवली तिच्या देही शिवा बोले तिथे तिला. स्तोत्र माझेच हे गाती शुंभाने तुच्छ लेखले. पराभूत निशुंभाचे एकत्र देव सर्व हे. पार्वतीपासून तेथे अंबिकोद्भव जाहला. कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी. कौशिकी जन्मता तेथे पार्वती काळी जाहली. हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु. शुंभ निशुंभ दैत्याचे सेवक चंडमुंडते. पाहती अंबिकेची या लावण्य देह यष्टीसी. चावणी सांगती शुंभा एक लावण्य सुंदरी. हिमाचली वसे राजा सर्वत्र कांती मानजी. नसेल पाहिली कोणी कोण कोठली शोध घे. असुरेश्वर तू शूर तूच ती भोग कामिनी. श्रीरत्न दिव्य अंगाची दीप्ती सर्वत्र फाकली. हिमाचलावरी अजूनही पहा जाऊनी तू स्वये. मणी हत्ती आणि घोडे त्रिलोकी रत्न मालिका. ते सर्व तुझ्या सदनी सुदैवे शोभती प्रभो. पारिजात तरुश्रेष्ठ अश्व उच्च श्रवा तुवा. ऐरावत गजरत्न इंद्रापासून घेतले. हंस संयुक्त ही शोभे विमान अंगणी तुझ्या. विधात्यापाशी जे होते ते आता जवळी तुझ्या. कुबेराचा निधी तो त्वा महापद्म हिरावला. किंजिलकिनी युग्ममाला सागराने तुला दिली. कांचनस्रावी जे छत्र होते वरुणाची या घरी. प्रजापतीची या पाशी ते आता जवळी तुझ्या. उत्क्रांतीदा मृत्यूशक्ती सागरातील रत्नचे. वरुणापाश तो आज निशुंभा जवळी असे. अग्नीने शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित. अर्पिले तुझं दैत्यशा सर्व रत्ने तुझ्या घरी. श्रीरत्न तेच का नाही तुझ्या हातामध्ये नृपा. कल्याणमयी ती देवी नोहे प्राप्त तुला कशी. ऋषिर्वाच ऐकुनी चंडमुंडाची पाठवी देवीच्याकडे. सुग्रीव महादैत्याशी शुंभ सांगेत या दूता. आज्ञेने माझी जावे बोलावे देवीशी असे. उपाय योजुनी ऐसा आणावे सत्वरी तिला. तो दूत तिथे गेला रम्य पर्वत ज्या स्थळी. मधुर कोमल वाणी बोलला देवीशी असा. दूत उवाच देवी दैत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर. दूत मी प्रेषित त्याचा आलो जवळी तुझ्या. अव्याहत सर्वत्र आज्ञा मानिती देवता. ऐशा त्या दैत्यश्रेष्ठाने दिला संदेश ऐकतो. मम त्रैलोक्य अखिल वशवर्ती मज देवता. यज्ञ भाग ही मी सर्व भिन्न भिन्न समर्पितो. त्रैलोकी रत्नचे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वची. ऐरावत चिंकिला मी इंद्रवाहन जो असे. उच्चे श्रवा अश्वरत्न आला सागर मंथनी. देवता मज वंदोनी नम्रत्वे अर्पिती मला. देव गंधर्व नागांचे जवळी रत्न थोर जे. ते सर्व माझी अपाशी सध्या आहेत सुंदरी. श्रीरत्न थोर तू विश्वी आम्ही मानितो तुला. रत्नभोगते आम्हा पाशी त्वायावे रत्नवल्लिके. ममानुज महाशूर अथवा मज सेव तू. सुंदरी चंचल नेत्री रत्न तू भूमीचेवरी. परमेश्वर अतुल पावशी मदनुगृहे. विवरुणी बुद्धीशी व्हावी पत्नी तू अमज. ऋषिरुवाच ऐकोणी दूतवचना दुर्गा कल्याणी सस्मित. गंभीर बोलली त्याशी जी धरी त्रैलोक हे. देवी उवाच सत्य तू बोलला दूता अल्पमिथ्या नसे इथे. परिमत प्रतिज्ञा ऐशी निश्चय पहिलाच हा. करू मी मिथ्य तो कसा ऐकावा मम निश्चय. मम जिंकिले संग्रामी मम गर्वास नाशवी. माझ्या समासे शूर होईल पती तो मज. शुंभ किंवा निशुंभाने संग्रामी जिंकुनी त्वरे. वरावे मज जा सांग विलंब काय सा इथे. दूत उवाच देवी गर्वांत तू होशी मज सांगू नको असे. शुंभ निशुंभा पुढती उभा राहील कोण गे. देवे दैत्य घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता. एकटी नारू तू कोठे युद्धात राहशी उभी. देवेंद्र विक्रमी मोठा पाळाला युद्धक्षेत्रीचा. तया दैत्यासावे कैशी अबले रण इच्छिसी. शुंभ निशुंभा जवळी मानाने चल तू आता. नातरी केस ओढुनी तृणवत नेती ते तुला. देवी उवाच शुंभ निशुंभ ते शूर परिमी करू ते कसे. निर्धार पहिला माझा विचारा वाचुनीच हा. आता तू सांग जाऊनी बोलिलो तो मी आदरे. उचित करावी त्यांनी होईल मान्य ते जया. ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये पंचमोध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 6 धूम्रलोचनवध. ध्यान. ओम नागाधीश्वरी बैसली. फणिमणी दीप्ता नळे शोभली. देही कांती अशी दिवाकर जशी नेत्रत्रये रेखिली. माला कुंभ कपाल अंबुज करा चंद्रार्ध डोई दिसे. सर्वज्ञेश्वर भैरवांकणी अशी पद्मावती ध्यातसे. ओम ऋषिरुवाच देवीचे ऐकुणी ऐसे दूत विद्रोह तो करी. दैत्यराजा सविस्तारे कळवी वृत्त जाहले. ऐकुणी दूतवचना सक्रोध दैत्यराज तो. धूम्रलोचन दैत्यांच्या सेनापतीशी बोलत. त्वा धूम्रलोचना जावे आणावे ओढुनी तिला. धरुणी केस दुष्टेचे बलात्कारे करून या. तिच्या संरक्षणासाठी यक्ष गंधर्व होकुनी. अवश्य तक्षणी त्यांना वधावे त्वा महाशुरा. ऋषिरुवाच आज्ञांकित असा शीघ्र तो दैत्य धूम्रलोचन. 60 सहस्र दैत्यांची सेना घेऊन चालला. तेने ती पाहिली देवी हिमाचल निवासिनी. शुंभ निशुंभाचे पाशी म्हणे गरजोनी चालतू. न मानिशी या वचना तरी ओढुनी केसमी. बलपूर्वक क्रोधाने नेईन बोलला असे. देवी वाच दैत्येश्वर तुझ्या पाठी सेनाबल तुझ्या करी. मज ओढुनीने त्यांना करीन नारी कायमी. ऋषिरुवाच ऐसे बोलत धावे तो असुर धूम्रलोचन. हुंकार मात्र अंबेच्या तक्षणी भस्म जाहला. दैत्यसेना महाक्रोधी धाविले अंबिकेवरी. बाणशक्ती परशुंचा थोर वर्षाव चालला. देवीचा वाहन सिंह आयाळ हलवून या. गर्जोनी सैनिका माझी पडला कुदुनी त्वरे. दाढा पंजी तीक्ष्ण मारी विदारी जबड्यामध्ये. घायाळ करुनी टाकी महादैत्यासे सिंह तो. नखाने फाडले कोणा कोणाचे पोट तो चिरी. चपेटा मारुनी कोणा धडाशी करी वेगळा. भुजामस्तक तो तोडी दैत्यांचे पोट फोडुनी. केसरी पितसे रक्त आयाळ हलवून या.
अतिक्रुद्ध असा सिंह क्षणार्धी चवताळला. मारी असुर सेनेला देवी प्रिय महाबली. धूम्रलोचन तो मेला सिंहाने सैन्य मारले. दैत्यराज महाक्रोधे शुंभ संतप्त जाहला. कापती ओठ दैत्याचे चंडमुंड महाखळ. आज्ञा देत्यास तो तेव्हा ऐक दैत्या महाबली. धरुणी केस ओढाती आणा देवी इथे त्वरे. नाजुळे तरी ऐका शस्त्रास्त्र घाव ही करा. आसुरी आपुली विद्या टाकुनी देवीचे वरी. वधावी जागच्या जागी नको जिवंत ठेवण्या. तो सिंह आणि ती देवी मारा बांधुनी सत्वर. ओढुनी तयांना आणा दुष्ट श्रीवद ताबरी. ओम श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये षष्ठोध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 7 चंडमुंडवध. ध्यान. ओम ध्यावी ती रत्नपीठा मधुर शुकस्वरा ऐकिजी श्यामलांगी. पद्माशी पाय ठेवी शिरी शशिकला वाद्यवी नासुरंगी. कंठी कल्लारमाला नियमित विलसे चोळी ती रक्तवस्त्रा. मातंगी शंखपाचा मधुर मधुमदा कुंकू भाळी विचित्रा. ओम ऋषिरुवाच. आज्ञेने शुंभ दैत्याच्या चतुरंगिनी घेऊनी चंडमुंड महादैत्य शस्त्रास्त्रासह चालले. सिंहाचे वरी देवी मंद हास्य करीत असे. दिसे हिमाचलाची या सुवर्ण शिखरावरी. धनुष्य तलवारीने सुसज्ज दैत्य दुर्जना. धरणाला भवानीशी तत्पर सर्व जाहले. अंबिका क्रोधयुक्ता ती पाहता दैत्य धावती. काळ्या रंगमुखी आला क्रोधे संतप्त जाहली. ललाटी भ्रुकुटी वक्र त्यात विक्राळ आनना. तलवार पाश घेऊनी काली प्रकटली स्वये. विचित्र खटवांगधरा मुंडमाळ गळ्यामध्ये. चित्ता चर्म परिधाना शुष्क मासा भयंकर. अतिविस्तार वदना जिव्हा तरल भीषणा. निमग्ना रक्तनयना नादे घाबरती दिशा. वेगाने तुटली तेव्हा दैत्यांच्यावर कालिका. भक्षी प्राणस त्याची या पार्श्वरक्षक मारले. माहुत अंकुशधारी सागंटा गजसैनिक. एका हाती धरून या त्यांचा ती प्राणभक्षित. सारथी रस अस्वादी दैत्यसेना महानती. भयानक काळमुखी कालीच्या नाश होतसे. लाथ गुद्दे कुणा मारी धक्के दे केस ओढुनी. गळादाबी कुणाचा ती धक्का दे वज्र छातीने. असुरांची शस्त्र अस्त्रे तोंडात धरुनी त्वरे. तोडुनी फोडुनी टाकी दात चावित अंबिका. सैनिक दुष्ट दैत्यांचे कालीने सर्व मारिले. कित्येक प्राण घेऊनी पळाले भयभीत ते. खटवांग तलवारीने दंताग्रे चावले किती. मृत्यूच्या वदनी गेले दैत्य दुष्ट महाखळ. क्षणात मारली सेना असुरांची महाबली. काली देवीवरी तेव्हा धावे चंड भयानक. मुंडाने तीक्ष्ण बाणांचा केला वर्षाव संगरी. भयानुलोचना देवी बाणांनी न दिसे कुणा. मेघाने न दिसे सूर्य देवीच्या मुखमंडली. बाणचक्र पडून या होता तिलीन तक्षणी. सक्रोध गर्जना केली कालीने विकटात बुध. विक्राळ वदनी दात भयान दिसती तिचे. तलवार थोरे घेऊनी देवी हुंकार देत असे. धरुणी केस चंडाचे पाडी मस्तक भुवरी. मुंड धावून येता देवी तलवार घेऊनी. क्रोधाने मारुनी त्याला संग्रामी लोळवीत असे. महाबली चंडमुंड संग्रामी मरता असे. पळाली व्याकुळ सेना दैत्यांची सर्व बाजूनी. दोघांची मुंड घेऊनी काली गरजोनी थोरती. चंडिकेजवळी गेली विजयन्मत्त बोलत. चंडमुंड पशुगे हे भेट मी तिली जी तुला. शुंभनी शुंभासे आता वधावे त्वा स्वयरणी. ऋषिरुवाच. पाहुनी मुंड दोघांचे चंडमुंड विनाश तो. चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलली. चंडमुंडास मारुनी आली तू मज पाशी गे. चामुंडा म्हणली लोकी तुझी सत्कीर्ती होईल. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये सप्तमोध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 8 रक्तबीजवध. ध्यान. ओम प्रभात सूर्यापरी स्नेह नेत्री. धरित पाशांकुश बाण हाती. प्रदीप्त शक्ती आणि मादिकांनी. अशी सदा ध्यात असो भवानी. ओम ऋषिरुवाच. चंडमुंड महादैत्य दैत्यसेना महाबली. संग्रामी मेली पाहुनी शुंभ संताप लामणी. असली नसली सेना दैत्यांची काढली रणा. आज्ञा देऊन या शुंभ साधी संग्राम सिद्धीस. सेनापती जे 86 उदायुध चलारणी. 84 कंबू नावाचे सैनिक घेऊन चला. 50 कोटी ते वीर्यशत धौम्र कुलोत्तम. सेनापती तुम्ही जावे सैन्यासह रणांगणे. कालक द्रौहृद मौर्य कालकेय महासुर. युद्धाशी सज्ज होऊनी मामाज्ञेने चला त्वरे. प्रखर शास्ता तो शुंभ आज्ञा दैत्यांशी देऊनी. सहस्रो सैन्य घेऊनी युद्धाशी रणी जात असे. भयंकर दैत्यसेना पाहुनी चंडिकारणी. टंकारनादे भरवी धरणी गगनांतर. देवीचा सिंह तो गरजे घंटा वाजवी अंबिका. नाद विस्तारला त्याचा सर्वत्र आणखी बहु. धनुष्य सिंह घंट्याचा नाद गेला दिगंतरा. उल्हासी मुख कालीचे वाटले विजयास्तव. तुमुल नाद तो ऐसा ऐकून दैत्य धावले. चंडिका सिंह कालीशी सक्रोध सेवक सर्व घेरती. ब्रह्मा शिवा कार्तिकेय विष्णू इंद्रादी देवता. देवांच्या विजयासाठी उद्भवती स्वशक्तीशी. ज्या पराक्रमी संपन्न देवांच्या प्रतिमा तुझ्या. चंडिकेजवळी गेल्या दैत्य संहार इच्छुनी. रूपवेश ज्या देवाचा शक्ती त्याची तशी दिसे. शस्त्रास्त्र घेऊनी हाती आल्या युद्धार्थ देवता. हंसयुक्त विमानेशी अक्षसूत्र कमंडलू. आली श्री ब्रह्मदेवाची शक्ती ब्रह्मणी तिरणा. माहेश्वरी ऋषभेशी त्रिशूलवर धारिणी. कंकण महानागाचे भाळी चंद्रार्ध भूषण.
कार्तिकेयाची जी शक्ती मयूर वरवाहिनी, शक्ती घेऊनी ते हाती अंबिका पातली रणा, वैष्णवी गरुडासीन शंखचक्र गदाधर, शारंग दोन हाताशी एका हातात खडगते, श्रीहरी यज्ञ वाराह, वाराही शक्ती ते तया, वराह स्वरूपे आली युद्धक्षेत्री उपस्थित, नारसिंही नृसिंहाची नृसिंहा परी आली ते, ती केश झाडिता क्रोधे तारे ते पडती धरणी, इंद्रशक्ती वज्र हाती ऐरावतावरी दिसे, प्रति इंद्र तिचे रूप सहस्र नेत्र साजिरे, देवशक्ती सवे चंडी पाहुणी रणीशंकर, वधावे शीघ्र हे दैत्य आज्ञा चंडीशी देतसे, देवीपासून ते वेळी देवी भीषण चंडिका, झाली प्रकट संग्रामी गर्जे शतशिवा तशी, ती अपराजिता देवी जटाधूमिन शंकरा, म्हणे तू दूतो होऊनी बोध शुंभ निशुंभते, त्या अति गर्वांधाशी तसेच दैत्य सैनिका, इच्छिते युद्ध जे त्यांना संदेश सांगणे असा, दैत्यानो जा पाताळी जीवित पाहिजे तरी, त्रिलोकराज द्या इंद्रा देवांसी यज्ञ भागतो, बलाभिमान तो भारी तरी संग्राम तो करा, माझ्या शिवा तुम्हा लागी बक्षतील तक्षणी, शिवदूत तिचा झाला ऐशी सन्मान्य ती जगी, शिवदूती तिचे नाव संसारी ख्यात जाहले, शिवबोधासे एकोणी कात्यायनी जिथे असे, सक्रौत दैत्य त्या ठाई विद्रोही क्षणी धावले, मत्सर हृदयी ज्यांच्या ते दैत्य अस्र झोकती, वृष्टीशक्ती बाणा आदी देवी लागुनी मारिती, टंकारोणी धनुष्याशी अस्राशीर प्रतिशस्त्र दे, शस्त्रास्त्र तोडी दैत्यांची देवी भीम पराक्रमा, शूल मारून काली खटवांगे वधुनी कुणा, शत्रूच्या घेऊनी प्राणा विचारे रणभूमीशी, ब्रह्मानी कमंडलूची जलफेकी जिथे कुठे, तेथील शत्रू निस्तेज होती हीन पराक्रम, माहेश्वरी त्रिशूलाने चक्र मारून वैष्णवी, कार्तिकेयाची जी शक्ती दैत्य संहार साधित, इंद्रशक्तीची या वज्रे शतसा दैत्य दानव, रक्त सांडून अंगाचे पडले निष्प्राण भूमीशी, वाराही दंतदाडांनी चक्राने वार साधुनी, असंख्य दैत्य संहारी विचिन्न लोळती भूमी, नारसिंही नखाग्राने फाडी दैत्य महाबली, करुणिसिंहनादासी रणी फिरे भयानक, शिवदूतीची या नादे भयभीत असुरते, शिवदूतीची या हस्ते वध त्यांचा हो तत्क्षणी, मातृगण महाक्रोधी वदता दैत्य सैनिका, पळाली असुर सेना भयाने प्राण घेऊनी, दैत्यांशी पळता पाहे रक्तबीज महाखळ, युद्ध लागे तये काळी तया संग्रामी धावला, रक्तदेहातून त्याच्या सांडता एक थेंबही, तद्वत दुसरा दैत्य उद्भवे लढण्यारणी, इंद्रशक्ती पुढे आली रक्तबीजास वज्रती, मारी लक्ष साधुनी घायाळ दैत्य जाहला, थेंब रक्तातून आले तितुके दैत्य धावले, युद्ध खेळावया लागे सर्वांची पूर्ण आर्तता, वीर्यबल शौर्ययुक्त रक्तबीजास मानते, रक्तथेंबातून तेथे दैत्य उद्भवले रणा, मातृगणा सवे घोर खेळती युद्ध शूरते, शस्त्रास्त्र भीषण वर्षा चाले संग्राम भूवरी, पुन्हा वज्राची या घावे घायाळ रक्त सांडितो, रक्तबीजा असंख्यात होती शतसहस्रिक, वैष्णवी चक्र सोडून करी घायाळ दैत्य तो, ऐंद्री मारी गदा त्याला शरीर छिन्न होतसे, चक्राचा घाव लागुनी रक्त जे सांडले भूमी, सहस्रो रक्तबीजांनी जगमंडळ व्यापले, शक्ती मारुनी कौमारी वाराही खड्ग घालुनी, माहेश्वरी त्रिशूलाने रक्तबीजास मारित, त्या क्रुद्ध महादैत्याने मातृशक्तीवरी रणी, गदाघात करून या सशौर्य पूर्ण दाविले, शक्तिशूलाधिकातांनी सांडले रक्तभूमीशी, रक्तबीज तयातून उद्भवले शताधिक, सर्वस्व विश्वी दिसती रक्तबीज जिथे तिथे, भयभीत झाल्या चित्ती तेने संग्रामी देवता, पाहुनी खिन्न देवांची काली चंडीशी म्हणे, चामुंडे आपले मुख पसरावे त्वरे, माझ्या शस्त्रपाताने घायाळ रक्तबीज हा, रक्तबिंदूशी त्याच्या या ग्रासावे त्वा महामुखे, संहारिता रक्त सारे विचरता रणातो हा, क्षीण होऊनी तो दैत्य नष्ट होणार निश्चित, ऐशा युक्तीने पुन्हा रक्त रूपांतरान ये, ऐसे बोलून पुन्हा रक्तबीजाशी मारित, शोषले रक्तकालीने क्रुद्ध रक्तबीज जरी, गदा चंडीवरी हानी नाश इच्छित देवीचा, थोडी ही दुःखी ना झाली गदा सो सोनी चंडिका, रक्तबीजाची या देही देवीने घाव घातले, सांडले रक्त जे त्याचे कालिका नष्ट ते करी, रक्तापासून जे दैत्य मारी देवी तक्षणी, वज्रबाण खड्गरुष्टी रक्तबीजास मारित, चामुंडा रक्त संहारी त्याने दैत्य नव्हे पुन्हा, येणे विधी शस्त्रास्त्राने रक्तहीन महाखळ, पडला निष्प्राण पृथ्वीशी नृपाळ रक्तबीज तो, अपार सौख्य तेव्हा ते आनंद थोर दाटला, महादैत्याची या वधे धैर्य देवांशी जाहले, मातृगणा महासौख्य रक्तबीज न राहिला, रणोन्मादे अति हर्षे रणी नाचती देवता. ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये अष्टमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 9 निशुंभवध. ध्यान. ओम बंदुक कांचन तनु रुचिराक्ष माळा, शोभे भुजेत वरदांकुश पाश भाळा, चंद्रार्ध नेत्रत्रय सुंदर अर्धनारी, भावे तिला शरणमी नित आनंदकारी. ओम राजोवाच. विचित्र कथा हे ऐशी स्वामी सांगितली मज, देवीची महिमा भारी रक्तबीज वधामुळे, रक्तबीज रणी मेला आता शुंभ निशुंभजे, कर्तव्य करती कैसे ते वृत्त इच्छिते मन. ऋषिरुवाच. रक्तबीजादी दैत्यासे निष्प्राण पाहतारणी, शुंभ निशुंभ क्रोधाने अतिसंतप्त जाहले, निशुंभ मत्सरे धावे घेऊनी दैत्य सैनिका, दैत्यनाशास पाहुनी क्रोध अंतरी दाटला, मागे पुढे चहू बाजू सक्रोध शस्त्र घेऊनी,
धावती चावणी ओठा दैत्य देवीशी मारण्या. शुंभ सक्रोध तो धावे हरवी मातृकागण. मारावया चंडिकेशी संग्रामी जाहला उभा. मेघा परिबाण वर्षा रणी चाले भयंकर. शुंभ निशुंभ ते योद्धे देवीशी युद्ध खेळती. त्यांचे बाण चंडिकेने तोडिले बाण मारुनी. घावे केले तया वीरा अंगी आघात जाहले. तीक्ष्ण तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊनी. देवीचा सिंह लक्षुनी मस्तकी घाव तो करी. क्षुरप्रबाण देवीचा निशुंभाच्या करातील. ढाल तलवारीशी तो मोडी तक्षणी लागता. तेव्हा सोडितो तो शक्ती देवीने चक्र त्यावरी. सोडूनी खंडली मध्ये द्विभाग होऊनी पडे. सक्रोध शूल तो मारी जवळी देवी पाहुनी. देवी न मारुनी बुक्का शूल मध्येच तोडला. चंडीवर गदा फेकी देवी त्रिशूल मारित. मध्येच तोडूनी टाकी ऐशी चंडी पराक्रमी. परुष घेऊनी येता देवी बाणास फेकुनी. निशुंभाशी रणी तेव्हा पाडी निष्प्राण भूमीशी. बंधू मारला देवीने शुंभाचा क्रोध वाढुनी. वधावया अंबिकेशी रणी तो धाव घेतसे. अनुपम भुजा आठ सायुध बसल्या रथी. झाकले नभ शुंभाने शोभा अद्भुत ती दिसे. तो येता शंख देवीने वाजविला अतिबळे. प्रत्यंच्या उडणी केला शब्द दुस्सह संगरी. घंटा ती वाजली भारी दैत्यची तिथरारले. दिशादाही भरून या ध्वनी गेला नभावरी. तेव्हा गर्जतेसे सिंह गजचित्कार थांबले. गर्जनेने मृगेंद्रांच्या गुंजित जाहले जग. कालीने उचलून या हात भुवरी मारले. तयाचा शब्द वाढूनी पहिले शब्द थोपती. शिवदूती अट्टाहास करिता दैत्य ते रणी. होती भयभीत कित्येक शुंभाशी क्रोध दाटला. देवी म्हणे अरिदुष्टा आता येथे उभा रहा. तेने धैर्य देवतांची जय हो गर्जती मुखे. शुंभाने फेकली शक्ती ज्वाला भडकती जिच्या. देवी मारुनी थाटी शक्ती केली पराजित. शुंभ तेव्हा सिंहनादे गंजवी त्रयलोक हे. ध्वनी ते पडले मागे होते जे पहिले रणी. शुंभाने बाण सोडावे तोडावे तेच देवीने. मारावे देवीने बाण शुंभ तोडी तया शरा. शूलाने मारिता शुंभा आली मूर्छा पडे भूमी. डोळा न उघडे ऐसा निश्चेष्ट पडला खळ. निशुंभ होऊनी जागा मूर्छेतून रणामध्ये. देवी काली आणि सिंहा क्रोधे धावा करीत असे. दशसहस्र बाहुनी निशुंभ चक्र फेकित. आच्छादन जनी केले चंडिके विरी त्या विरे. दुर्गम हरिणी देवी क्रोधे सोडून ती शर. चक्रबाण तयाचे ते तोडी क्षणाला लागता. निशुंभ सैन्य घेऊन गदा हाती धरून या. वधावया चंडिकेसी वेगाने शीघ्र धावला. गदा तोडली देवीने मारुनी तलवारती. दैत्याने शूल हातासे घेतला मारण्या तिला. चंडिका पाहुनी ऐसे शूल फिकी तयावरी. छाती फोडून या त्याची शूल तो राहिला उभा. दुसरा उद्भवे दैत्य निशुंभाच्या तनूतनी. देवीशी म्हणे त्वेषाने रहा उभी रहा उभी. देवीने खड्ग फेकून त्याचे मस्तक तोडले. हासली जोर जोराने दैत्य तो पडला धनी. सिंह कठोर दाढांनी दैत्यांचे कंठ फोडित. काली शिवदूती तेव्हा वदती दैत्य मंडळे. कौमारी कितिकांशी केले निष्प्राण संगरी. ब्रह्माणीच्या मंत्र निरेतीस ते जाहले किती. त्रिशूले माहेश्वरीच्या चिन्ह कित्येक जाहले. वाराही ती सुळे मारी तेने मिले किती खळ. वैष्णवी चक्र सोडूनी किती दैत्यांशी छेदित. ऐंद्री तीव्रच मारुनी असंख्य वधी दुर्जन. दैत्य मेले ते काही पळाले त्यातून किती. काली शिवदूती सिंह यांनी संहार मांडला. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये नवमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 10 ध्यान. चीतप्त हेमवत पावक चंद्र सूर्य. नेत्रा धनुशरयुतांकुश पाशशूल. बाहू सुशोभित जिचे शिवशक्ती रूपा. कामेश्वरी हृदयी ध्यात धृतेंदुलेखा. ओम ऋषिरुवाच. निशुंभ प्रिय बंधुशी दैत्यसेने सवे मृत. पाहुनी शुंभ सक्रोधे बोले तो अंबिके प्रती. गर्वांध होशी का दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी. सहाय्य तुझ सर्वांचे तेने विजय हो तुझा. देवी उवाच. दुष्टा अन्य नसे कोणी मीच मी एकटी जगी. माझ्या विभूती या साऱ्या मदरूपी मिळती पहा. ब्रह्मानी आदी ज्या देवी अंबेच्या देही लोपल्या. अंबिका एक संग्रामी पाही शुंभ महाबली. देवी उवाच. माझ्या विभूती ज्या होत्या मदरूपी लीन होऊनी. एकटे रणी मी येथे स्थिर व्हावे तू आशुरा. ऋषिरुवाच. पाहती दानव देव संग्रामी शुंभ अंबिका. भयंकर खेळते युद्ध वीरत्व कोण वर्णिल. शस्त्रास्त्र बाण वर्षेने लढती ते परस्पर. भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी या जना. दिव्यास्त्रांबिका सोडी शतसंख्यायुतावरी. शुंभ निवारक अस्त्र विचिन्न करी सत्वर. दिव्यास्त्र शुंभ जे टाकी देवी हुंकार गर्जुनी. तोडी तेव्हाचा अस्त्रांना अद्भुत परमेश्वरी. असुर तो टाकी बाणा शस्त्रास्त्रे देवी झाकली. सक्रोध बाण मारुनी देवी तोडी धनुष्यची. शक्ती सोडी महादैत्य येता ती अंबिकेवरी. देवीने चक्र मारुनी शक्ती मध्येच तोडली. शतशशीदीप्त ऐशी ढाल घे तलवार तो. चौतावण्या क्रोधे धावला देवीचेवरी. चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्या क्षणी. सूर्यवत तलवार ढाल मोडून टाकिली. घोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंडला. मुद्गल होऊनी हाती दैत्य देवीस लक्षित. देवीने तीक्ष्ण बाणाने मुद्गल तोडता त्वरे. बुक्का मारावया लागी मूठ बांधी महाखळ. देवीशी मारता बुक्का चपेटा दे सुरेश्वरी. छातीत या दैत्याच्या थोरा आघात जाहला. शुंभ एका चपेटाने पडला धनी मूर्छित. पूर्ववत पुन्हा झाला संग्रामाशी उभा तिथे. पुढे तो गगनी गेला आकाशी देवी धावली.
नमात लढती दोघे शुंभ देवी महाबली. बरेच युद्ध पाहता निद्रिसिद्ध आणि मुनिजन. आश्चर्य करती चित्ती आकाशी शस्त्र दाटती. बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती. उचलून या शुंभाशी पाडी भुवरी देवीती. तो दुष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी. मारावया चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत. दैत्यराजू शुंभाला पाहुनी आपल्याकडे. त्रिशूल फेकुनी देवी पाडी त्याला धरेवरी. समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित ते धवा. उडाला प्राण दैत्याचा देवीशी जय लाभला. प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी तत्क्षणी. दुरात्मा शुंभ तो मेला न बसू स्वच्छ जाहले. उल्कापात होते ते थांबले मेघ कुश्चिळ. नद्यांचे निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहती. शुंभ मेला परी सोनी देव हर्षित अंतरी. गंधर्व गाती गीतांशी वाजती वाद्य मोहक. अप्सरागण तालाशी धरुणी नाचतो नभी. वायुस पावन वाहे सूर्य कर प्रकाशती. प्रज्वल जाहला अग्नी भीषण शब्द थांबले. श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये दशमोध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 11. देवता स्तोत्र करीती देवीचे शुभ मंगल. देवी प्रसन्न चित्ताने वरदे देवता जना. ध्यान. बाल रविवत कांती शशीभाळी सुस्तन त्रयी नेत्री. सुहास्य वदनावर्ती वरदा कुशपाश अभयते हाती. ओम ऋषिरुवाच. देवी वदी शुंभ महासुरेंद्रा. इंद्रादिवन्नी करुणी समोरा. कात्यायनीशी सुरस्तोत्र गाती. त्यांचे प्रसन्नानंद देई कांती. देवी विनम्रास प्रसन्न व्हावे. माते जगा सर्व सुखी करावे. विश्वेश्वरी रक्ष सदा जगाला. अधीश्वरी तू चराचराला. आधारभूता जगतास एक. मही स्वरूपा स्थित तू अशोक. शौर्या असीमा तव पार नाही. पाणी जगा तृप्ती तुझेनी होई. तू वैष्णवी शक्ती अनंत वीर्या. मूलाग्र विश्वा परमा तू माया. मोहित त्वाया जगतास केले. मोक्षा तू आलोक कितीक नेले. विद्या समजता तुची देवी एक. स्त्रिया तुझे रूप जगी अनेक. तू एक व्याप्ती सकळा जगाला. वाणी पराशब्द न तुझ्या स्तवाला. सर्वभूत स्थिता देवी स्वर्ग मुक्ती प्रदायिनी. स्तवाया योग्य हे स्तोत्र उक्ती अन्य न याहुनी. सर्वांच्या बुद्धी रूपाने हृदयी तू अधिष्ठित. स्वर्गापवर्ग दे देवी नारायणी नमोस्तुते. कालाकाष्टादी रूपाने परिणाम प्रदायिनी. विश्वनाशोत्तर शक्ते नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सृष्टी स्थिती विनाशा हे शक्तीभूते सनातनी. गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते. शरणागत दीनार्थ परित्राण परायणे. सर्वसात्री हरे देवी नारायणी नमोस्तुते. हंसयुक्त विमानस्थे ब्रह्मानी रूपधारिणी. कौशंभाक्षरिके देवी नारायणी नमोस्तुते. त्रिशूलचंदाधिधरे महावृषभ वाहिनी. माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते. मयूरकुकुटवृते महाशक्ती धरे नघे. कौमारी रूप संस्थाने नारायणी नमोस्तुते. शंखचक्र गदा शारंग गृहीत परमायुधे. प्रसिद्ध वैष्णवे रूपे नारायणी नमोस्तुते. हाती उग्र महाचक्र दाढेवरी वसुंधरा. वराहरूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते. नृसिंह रूपिणी उग्रा दैत्यनाशार्थ उद्यमी. त्रैलोक्यात्राणसहिते नारायणी नमोस्तुते. किरीटिनी महावज्रे सहस्र नयनोज्ज्वले. रुद्रप्राणहरे ऐन्द्री नारायणी नमोस्तुते. शिवदूती स्वरूपेण रुद्दैत्य महाबले. घोररूपे महारावे नारायणी नमोस्तुते. दंष्ट्रकरालवदने शिरोमाला विभूषणे. चामुंडे मुंडमथने नारायणी नमोस्तुते. लक्ष्मीलज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी स्वधे ध्रुवे. महाराणी महाविद्ये नारायणी नमोस्तुते. मेधे सरस्वती वरे भूतिभा भ्रवितामसी. पावावे नियते ईशे नारायणी नमोस्तुते. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते. भयात रक्षी हे देवी दुर्गे देवी नमोस्तुते. ऐसे हे वदन सौम्य लोचनत्रय विभूषित. सर्व भयातुनी रक्षो कात्यायनी नमोस्तुते. ज्वाला कराल अत्युग्र सर्वसंहारकारी जो. त्रिशूल भद्रकालीचा हरो भय नमोस्तुते. नाशिविते जे दैत्यांचे आपुल्या ध्वनीच्या स्वरे. पापनाश होती घंटा रक्षो माता जशी सुता. सुशोभित खड्ग हाती दैत्यांचे रक्त मासजा. चंडिके शुभतेने हो प्रणाम तुझ आमुचा. आरोग्य लाभे तू तुष्ट होता. इच्छा पूर्ण तू रुष्ट होता. आश्रित जेते न विपत्ती त्यांना. त्वदाश्रितांचे बळ पीडितांना. येणे विधित्वात रणरंग केला. हा दैत्य सिंधू क्षणी आटविला. रूपा धरुणी बहुदात्ममूर्ती. केली लीलात्वा करी कोण व्यक्ती. विद्येत शास्त्रात विवेक ग्रंथा. वेदाती वाक्यात तुझीच संता. ममत्व करतेत महांधकारी. तू चाळविशी भ्रमिवृष्टी सारी. जेथे अति उग्र विषारी नाग. जेथे रिपु डाकू महाकजाक. दावानली सिंधुत सोबतीशी. तू रक्षिसी या सकळा जनासी. विश्वेश्वरी पाळशी तूच विश्व. विश्वात्मिके धरिशी तूच विश्व. विश्वेशवंद्या तुझ नम्र होती. ते धैर्य विश्वी सकळास देती.
व्हावे प्रसन्न परिपालिनी शत्रुहंते, रक्षी सदा रिपुभयाता आम्हा समर्थे. पापासनाशे करुणी सुखवी जगाला, उत्पात पाकशम विजना आपदाला. पाव आम्हास विनम्रांना देवी विश्वार्थी हारिणी, त्रैलोक्य पूजनीय तू सर्वांशी वरदान दे. देवी उवाच, वर मागा देवतांनो इच्छा जे तुमचे मनी, सर्वोपकारासाठी मी वर देईन सत्यतो. देवता उवाच, सर्वेश्वरी त्रिलोकाच्या सर्व बाधा करी दूर, आमुचे वैरी जे कोणी नाश त्यांचा करी सदा. देवी उवाच, वैवस्वत मन्वंतरी 28 युगामध्ये शुंभ निशुंभ नावाचे होतील दैत्य भीषण. नंदगोपगृही तेव्हा यशोदा गर्भी जन्मुनी, विंध्याचलात राहुनी वधीन दैत्य मी तिथे. रौद्रावतार घेऊनी पुढा पुणे भूमीवरी, वैप्रचित्त नावाचे दानव मज मारणे. वदतात या दैत्याशी क्रोधावश मुखामध्ये, डाळिंब पुष्पवत माझ्या होतील दंतिका. तेव्हा ते देवता स्वर्गी मर्त्य लोकात मानव, रक्तदंतिका नावाने स्तुते करतील निष्तशा. शतवर्षे अनावृष्टी जेव्हा होईल भूमिशी, मज होणे अयोनी जास्त विती मुनी ते मज. पाहिन शतनेत्राने मुनिजना मी ते क्षणी, कीर्तनी गातील तेने शताक्षी म्हणून मला. तत्काळी जे ममध्ये ही शाख उत्पन्न होतील, अवृष्टी तोवरी लोका देतील प्राणदान ते. शाकंबरी नाम माझे तेव्हा होईल भूवरी, त्या अवतारी मी नामे वधीन दैत्य दुर्गम. दुर्गादेवी महाख्याता तेने पावेन न्याव मी, भीमरूप हिम प्रांती मज येणे असे पुन्हा. रक्षावया मुनिवृंदा वधीन राक्षसास मी, भक्तीने नम्र होऊनी स्तवतील मुनी मज. भीमादेवी नाम तेव्हा माझे होईल भूवरी, अरुण दैत्य तो जेव्हा त्रिलोका त्रास देईल. त्रिलोकाच्या हितासाठी षटपद भृंग होऊनी, तया महादैत्या लागी होईन प्राणहंती मी. भ्रामरी नाम घेऊन स्तोत्र गातील ते जन, पुढे दानव ज्यावेळी ताप देतील या जगा. अवतरुणी तेव्हा मी करेन नाश शत्रूचा. ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरी देवी महात्मे एकादशोध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 12वा. देवी चरित्र पाठ महात्म्य. ध्यान. कांती वीज जशी मृगेंद्र म्हणा भासे अतिभीषण, कन्या खड्ग धरुणी ढाल करीती भावे जिचे सेवन. हाती चक्र गदा धनु शर असी पाशादिकी तर्जनी, दुर्गा अग्निमयात्मिका शशीधरा नेत्रत्रयाध्यात मी. ओम. देवी उवाच, प्रतिदिनी जो एकाग्र स्तोत्र हे गात राहील, निश्चय सकळ बाधा नाशुनी राहितो सुखी. मधुकैटभ संहार महिषासुर घात जो, शुंभ निशुंभ संहार प्रसंग वाचतील जे. अष्टमी चतुर्दशीशी नवमीशी मनातुनी, भक्तीने एकती माझे महात्म्य अतिउत्तम. तयाशी पाप स्पर्शेना आपत्ती राहीना कुणी, दारिद्र्य पिढीना त्यांना न होती दूर प्रेमळ. शत्रूचे भय ना राहे भय राजा न डाकूचे, अस्त्राग्नी जलराशीचे भय किंचित राहीना. म्हणून महात्म्य माझ्यावे वाचावे चित्त देऊनी, ऐकता भक्तीने याला हितकारक हे जना. त्रिविध उत्पात जे का महामारी भयप्रदा, महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा. मंदिरे सविधा नित्य माझे महात्म्य ज्या स्थळी, सन्निधान तिथे माझे तेथून नच जाई मी. बलिदान पूजा होम महोत्सव प्रसंगी हे, महात्म्य पाठ जे माझे ऐकता वाचता बरे. विधी जाणो न जाणो तो करो भाविक मत पूजा, बली पूजा होम आदी सहर्ष सेवने मला. शरत्काली महापूजा वार्षिकी करतात जे, तेव्हा महात्म्य हे माझे भक्तिपूर्वक ऐकती. नाशते आपदा साऱ्या धनधान्य मिळे सुत, संदेह काही ना यात प्रत्यक्ष फळ हे असे. महात्म्य ऐकता माझे कथा उत्पत्तीच्या शुभ, पराक्रम संग्रामाचे ऐकता भय जात असे. श्रोत्यांच्या शत्रूचा नाश कल्याण पावतील ते, काही वंश स्वभक्तांचा आनंद रूप सर्वदा. शांती कर्मात सर्वत्र तसे दुःस्वप्न दर्शनी, ग्रहाने ग्रासता कोणा महात्म्य ऐकणे बरे. भयंकर ग्रह पीडा सर्व विघ्नास शांतता, दुःस्वप्न तेही सुस्वप्न होतसे पाठ हा असा. बालग्रहाने आक्रांत बालका शांती कारणे, पडता फूट मित्राशी मित्रता जुळविल हे. दुराचार्यांचा नाश करी महात्म्य श्रेष्ठ हे, राक्षस भूत पिशाच पाठ मात्रेच नाशती. माझी सर्व ही महिमा माझे सामिप्य देतसे, पशुपुष्पार्घ धूपादी गंधादीपादी उत्तम. विप्रांना भोजन होम अभिषेक प्रतिदिनी, अन्य भोग समर्पुनी वर्षाराधन दानत. प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मिळे, महात्म्य ऐकता तेची पुण्य आरोग्य देतसे. अवतार कथा माझी सर्व भूतात रक्षित, युद्धचरित्र जे माझे नाशवी दैत्य दुर्जना. मनुष्याभय वैरांचे महात्म्य ऐकता नसे, तुम्ही स्तोत्र जे केले ब्रह्मर्षी कृत त्यापरी. तसे ब्रह्माकृत स्तोत्र सर्व सद हितकारक, अरण्य प्रांते एकांती वनवा लागता वना. निर्जने टाकू शत्रूंच्या हाती सापडता वना, सिंह व्याघ्रा गज राणी येता पाठी भयप्रद. राजा क्रुद्ध वदा धाडी अथवा बंद घालित, वादळ उठणी नाव बुडता सागरामध्ये. महासंग्रामी शस्त्रांचा मारा होता भयंकर, वेदना भीषण बाधा होती जेव्हा उपस्थित. आठवी जो कथा माझी विघ्न बाधा नव्हे तया, मतप्रभावे सिंहादी डाकू वैराची यांमध्ये. स्मरता पळती दूर विघ्ने मन महिमा अशी. ऋषिरुवाच, बोलून हे भगवती चंडिका चंड विक्रमा, पाहता सर्व देवांशी तेथे ती गुप्त जाहली.
देवता स्वाधिकाराशी निर्भय भोगू लागल्या. यज्ञभागसुरा सर्व प्राप्त होण्यास लागला. शुंभ निशुंभ देवीने मारले दैत्य भीषण. जगदिध्वंसी ते वदता उग्र अतुल विक्रमी. राहिले दैत्य गेले पाताळ भूमीची एवरी. राजा भगवती अंबा असुनी नित्य रूपती. जगता रक्षणासाठी जन्म घेई पुन्हा पुन्हा. तिचे विश्वासी मोहिनी जगता जन्म देत असे. प्रार्थिता तुष्ट होऊनी हृद्विज्ञान दान दे. भूपाळती महाकाली ब्रह्मांडी व्यापली असे. प्रलयांती महामारी रूप धारण जी करी. समयी सात होते ती अजन्मा सृष्टी रूपती. सनातनी तीच देवी समयी सर्वांस रक्षित. अभ्युदयाची या वेळी लक्ष्मी रूपे मिळे जना. दारिद्र्य दुर्भागा मागे अभावी तीच लागत. स्तुती करता पूजोनी गंध धूप फुलादिकी. देतती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गती. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरी देवी महात्म्ये द्वादशोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 13. देवीचा वर प्राप्त झाला राजा सुरत वैश्याशी. ध्यान. ओम बालसूर्या परिकांती चतुर्बाहू त्रिलोचना. ध्यातो शिवाजीच्या हाती पाशांकुश वराभय. ओम ऋषिरुवाच. ऐसे बोलिलो राजा देवी महात्म्य उत्तम. प्रभाव ऐसा देवीचा जगधारण ती करी. युद्धोत्पत्ती तिचे हाती विष्णू माया भगवती. तिचेसाठी तुम्ही वैश्य मोहित अन्य लोक हे. आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित. तया परमेश्वरीसी जावे शरण राजया. आराधकाशी ती मोक्ष भोग स्वर्गादी देत असे. मार्कंडेय उवाच. क्रोष्टुके मुनी मेधाचे राजा सुरथ ऐकुनी. तया सुरतास भाग्या ऋषीस करी वंदना. ममता राजेच्युतीने होता खिन्न अतिद्रुप. महामुने तया बोधे राजा वैश्य नदी तटी. अंबिका दर्शनासाठी तत्काल बैसले तपा. देवी सुक्त जपे वैश्य निमग्न तपसाधनी. पूजती षोडश दोघे देवीची मूर्ती मातीची. अल्पाहारी प्रथम ते पुढे आहार वर्जुनी. एकाग्रमण लावणी चिंतन तपी मांडती. आपुले रक्त देवणी स्वप्रान बली वाहत. आराधिती नियमाने 3 वर्षे महातपी. प्रसन्न दर्शन देई चंडिका त्याशी बोलली. देवी उवाच. राजा वैश्यचे तुमची अभिलाषा असे मनी. मागा सर्वच मी देते तपे संतुष्ट जाहली. मार्कंडेय उवाच. दुसऱ्या जन्मी राज्यश्री अखंड नृप मागत. इह जन्मी शत्रुनाश गत राज्य मिळो म्हणे. विरक्त वैश्य तो सुज्ञ ममत्व मी पण नसे. निरासक्त करी ऐसे नम्रत्वे ज्ञान मागत. देवी उवाच. राजा अल्पदिने आता राज्य लाभेल ते तुझे. शत्रू एक न राहील भोगशी स्थिर संपदा. तेथे मरता तू होशी विवस्वानास बालक. सावर्णिक म्हणून आमे ख्यात होशील पृथ्वीशी. वैश्यवर्या तुझ्या चित्ती जो वर मज मागणे. तो मी तुझ वर देते मोक्षार्थ ज्ञान पावशी. मार्कंडेय उवाच. ऐसे वर दिधले दोघा अभिलाषित देवीने. भक्ती स्तोत्र ते करीती ऐकुनी देवी अंबिका. अंतर्धान तिथे झाली सुरत श्रेष्ठ क्षत्रिय. सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी मनु होईल. ऐसे आशिष देवीचे सुरत श्रेष्ठ क्षत्रिया. सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी मनु होईल. क्लीम ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य त्रयोदशोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. तंत्रोक्त देवी सुक्त. नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन. नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला. नित्यवंदन रौद्रेशी गौरी धात्री नमो नमः. ज्योत्स्नामयी चंद्र रूपा सौख्य रूपा नमो सदा. शरणागता कल्याणी सिद्धी रूपा नमो नमः. दैत्यांची लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमः. दुर्गा तू दुर्गम पारा तू सार सर्वकारिणी. ख्याती आणि तू कृष्णा धुम्रेशी नित्यवंदन. अतिसौम्या अतिरौद्रा वारंवार प्रणामः. नमो हे जगताधारा कृती देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवी तसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकलामध्ये बुद्धी रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूप असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी क्षुधा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकला माझी शक्ती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई तृष्णा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये क्षमा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी जाती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई लज्जा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये शांती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित.
नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी वृत्ती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये दया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी तुष्टी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये माता रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपा असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः इंद्रियांची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जी जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः चैतन्य रूपे जी सर्व व्यापुनी जगती स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः अभिष्टलाभे स्तविती जिला सूर जियेस सेवी पहिले सुरेश्वर कल्याणकारी जगदंब ईश्वरी नसो आम्हाला विपदा कुणीतरी उदंड दैत्यग्रासिता आम्हा सुरा प्रणामामी करीतो निरंतरा विनम्र भावे स्मरता तिला जनी आम्हा राहो विपदा कदा कुणी तंत्रोक्त देवी सुक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु प्राधानिक रहस्य ओम या सप्तशती रहस्य त्रयासी अनुष्टुप छंद नारायण ऋषी महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीसी पावावयासी जपावे राजा बोले चंडिकेची सांगितली तुम्ही कथा सांगाव्या अवतारांच्या प्रधान प्रकृती आता विप्रवरा हा मी नम स्वरूपाराधना मला यथार्थ रूपे सांगावी साधना देवी प्राप्तीची ऋषी बोले राजा ऐक रहस्य गुप्त सांगतो भाविक भक्ता अन्यासी कधी मी न निरोपिले सकळादी महालक्ष्मी त्रिगुणा परमेश्वरी दृश्यादृश्य स्वरूपाजे व्याप्त या सकला जगा मातुलिंग गदा ढाल पानपात्र चतुर्भुजा नागलिंग आणि योगी जिधरी हाती राजया तप्त कांचना वर्णाची तप्त कांचन भूषणा शून्य या जगता लागी प्रकाश एक देवीचा सर्वत्र शून्य लोकांचे पाहुनी परमेश्वरी धरीजी रूप परम तामसी एक उत्तम गाळल्या काजळा जैसी श्रेष्ठ दाडा सुशोभित विशाल लोचना नारी कटिसी कृशती दिसे खड्गपात्र शीर ढाल हाती घेती चतुर्भुजा कबंदहार वक्षासी मुंडमाला तिच्या शिरी महालक्ष्मी सती बोले तामसी देवता तिथे मी कोण माझे कर्तव्य सांग माते नमो तुला श्रेष्ठ तामसी देवीसी महालक्ष्मी वदे तदा ठेवते तुझे मी नाव सांगते कर्म जे तुझे महामाया महाकाली महामारी क्षुधातृषा निद्रा तृष्णा एक वीरा काल रात्री दुरत्यया ऐसी तुझी नाममाला कर्तव्य करता जुळे सक्रिय नाम जे घेती पावती सुखते जन बोलूने हे महालक्ष्मी स्वरूप दुसरे धरी सत्वगुणाने ती शुद्ध गौरीनी चंद्रिका जशी अक्षमालांकुशधरा विना पुस्तकधारिणी ऐसी ती देवता श्रेष्ठ नामे संबोधली तिला महाविद्या महावाणी भारती वाक सरस्वती आर्या ब्रह्मी कामधेनु वेद गर्भामतीश्वरी तेव्हा म्हणे महालक्ष्मी महाकाली सरस्वती योग्य स्त्री पुरुष जोडे ती निर्मावे आपुल्या गुणे बोलून या महालक्ष्मी स्त्री पुरुष दंपती निर्मित तया काली जी सुज्ञ कमलासना ब्रह्मा विधी विरींची नामदेई नरोत्तमा श्रीपद्म कमला लक्ष्मी नारीसी नामदे तसे महाकाली सरस्वती निर्मिती पुरुष स्त्रिया तयाची ठेविली जिका नामरूपे निवेदितो नीलकंठ रक्तबाहू श्वेतांग चंद्रशेखर ते झाले नारी पुरुष महाकालीची या गुणे तो रुद्रशंकर स्थानू कबर्दी त्रयलोचन त्रयी विद्या कामधेनु तिसरी भाषाक्षरास्वरा सरस्वती गौर नारी श्यामल पुरुषा करी जी नावे तया दोघांची सांगतो ऐक राजया विष्णू कृष्ण ऋषिकेश वासुदेव जनार्दन उमा गौरी सती चंडी सुंदरी सुभगा शिवा ऐशा त्या तीन युवती झाल्या पुरुष तक्षणी गुज हे नती अज्ञ ज्ञाते वर्मास जाणती त्रयी विद्या सरस्वती लक्ष्मीने विदिशी दिली रुद्रावरदात्री गौरी वासुदेवास लक्ष्मी सरस्वती सवे ब्रह्मा ब्रह्मांड उद्भवी तसे गौरी सह रुद्रदेव करी ब्रह्मांड वेदन त्या ब्रह्मांडी महत्त्व पंचभूत समस्त हे स्थावर जंगम रूपे विश्वाची वृद्धी जाहली लक्ष्मी सह श्री विष्णूने पोशिले सकला प्रती गौरी सह महादेव सर्व संहार तो करी राजा महालक्ष्मी ऐसी सर्व सत्वमयीश्वरी निराकारती साकार नाना नामे धरी तसे म्हणून अनेक नामे स्तोत्रमाले गुंपती एकची नाम घेऊनी तिचे स्तोत्र नव्हे पुरे श्री प्राधानिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु वैकृतिक रहस्य ऋषी बोले ओम त्रिगुणा देवी तामसी सात्विकी ती शर्वा चंडिका दुर्गा भद्रा भगवती असे योगनिद्रा श्री विष्णूची महाकाली तमोगुणा मधुकैठवनाशार्थ ब्रह्मा स्तोत्रदिचे करी दशवक्रा दशभुजा दशपादांजन प्रभा विशालती सुशोभित नेत्रमाला दशत्रय दीप्त दशन दाढाती भीमरूपा भयंकर रूप सौभाग्य कांती श्री प्राप्त स्थानतयाची हे खड्ग बाण गदा शूर चक्र शंख भुशुंडी ही
धनुष्य परिग मुंड रक्तस्रावी धरी तसे. अशी हे वैष्णवी माया महाकाली दुरत्यया आराधिता वश होई पूजकाशी चराचर. देवतांगातुनी झाली आविर्भूत महाप्रभा त्रिगुणाती लक्ष्मी देवी साक्षात महिषमर्दिनी. श्वेतानना नीलभुजा सुश्वेत स्तनमंडला रक्तिकटी रक्तपादा नीलजंगा अजयजी. सुचित्र घना चित्राजी माल्यांबर विभूषणा चित्राणुलेपन कांती रूप सौभाग्यशालिनी. अष्टादश भुजा पूज्या ती सहस्र भुजा सती. आयुधे सांगतो आता उजव्यापासून डावीची. अक्षमाला पद्मबाण खड्ग वज्र चक्र गदा त्रिशूल परशु शंख शक्ती घंटानी पाशतो. दंड ढाल पान पात्र धनुष्य ती कमंडलू अलंकृत भुजा यांनी बैसली कमलावरी. सर्वदेवमयी ईशा महालक्ष्मी अशी नृपा पूजिता सर्व लोकांचा देवांचा स्वामी होत असे. गौरीच्या जन्मली देही जी सत्वैक गुणाश्रय साक्षात सरस्वती ती शुंभासुर विनाशिनी. अष्टभुजा हाती बाण मुसळ शूल चक्रती शंख घंटा हल धनु धरी राजा महाबला. भक्तीने पूजिती ऐसी लाभे सर्वज्ञता जीवा निशुंभ शुंभ असुरा संहारी नररंगीजी. स्वरूपत्रय हे ऐसे राजा तुझ निवेदले पृथोकोपासना आता त्रिमूर्तीची परिसहे. दक्षिणेसी महाकाली वामभागी सरस्वती मध्यभागी महालक्ष्मी त्रिमूर्ती पृष्ठीपूजने. महालक्ष्मीची या मागे पूजा ब्रह्मा सरस्वती दक्षिणेसी गौरी रुद्र वामांगी विष्णू लक्ष्मी ती. पुढती महालक्ष्मीच्या अष्टादश पूजे प्रती महाकाली वामांगी दक्षिणेशी सरस्वती. राजा यांच्या पूजनासी दक्षिणे काल पूजने पूजा वा मृत्यू वामांगी अष्टशांती इच्छुनी. शुंभनाशिनी जी देवी अष्टभुजेस पूजने तिच्या सवे 9 शक्ती पूजाव्या भाव ठेवुनी. दक्षिणेसी रुद्र पूजा वामांगी श्री गणेश तो तंत्रोक्त देवी सुक्ताने करावे लक्ष्मी पूजन. चरित्र स्तोत्र ते मंत्र ज्याचे त्या नाच गावनी पूजावे त्रयमूर्तीसी एक किंवा अनेक त्या. महाकाली महालक्ष्मी म्हणतात सरस्वती पाप पुण्य त्यांच्या हाती त्या त्रिलोक महेश्वरी. महिषांतक देवीसी पूजितोच जगत प्रभू म्हणून पूजना योग्य चंडिका भक्तवत्सला. अर्घ्यादिके अलंकारे गंधपुष्पादी अक्षदा धूपदीप नैवेद्याने पूजा अर्पावी देवीसी. दैत्य अभक्ष वाहुनी करीती तामसी पूजा सात्विकी नम्र होऊनी पूजा षोडश अर्पिती. कापूर तांबूल भावे चंदन सुमनाधिके वामांगी महिषासुरा भग्न मस्तक पूजने. दुर्गेच्या हातुनी जो का दैत्य सद्गती पावला दक्षिण वाहन सिंह धर्माचे चिन्ह पूजने. धर्मधारी तसे विश्वा देवीचा सिंह तो असे पूजनोत्तर हे स्तोत्र एकाग्र करणे मग. मध्यम चरित्र तेव्हा वाचावे हात जोडुनी. प्रथम उत्तर अर्धे ऐसा तो पाठ निष्फळ. पाठ समाप्त झाली प्रदक्षिणा नमस्कृती निरालस जगदंबा वंदावी हात जोडुनी. सप्तशतीचे हे श्लोक मंत्ररूप महागुणी तीळघृतयुक्त खीर करावे हवनासवे. सप्तशतीमध्ये स्तोत्र उच्चारे हवना करा नाममंत्रोच्चाराने महालक्ष्मीच पूजने. मनेंद्रियास रोधावे वंदावे ध्यात देवीसी आपण भुलनी जिव्हा व्हावे तद्रूप भक्तीने. असा भक्तीने पूजतो रोज जो परमेश्वरी सद्भाग्यपूर्ण भोगोनी सायुज्य त्यास देवीचे. दररोज नसे पूजा चंडीची ज्याची या घरी पुण्य त्याचे जळे सारे कोपता परमेश्वरी. म्हणून पूजी भूपाळा सर्वलोक महेश्वरी शास्त्रोक्त पूजिता नित्य चंडिका सौख्य देईल. ओम इति वैकृतिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. मूर्ती रहस्य. ऋषी बोले ओम नंदाया नावाची नंदकन्यका स्तविता पूजिता विश्व भक्ता आधीन होतसे. कनकोत्तम कांती ती सोनेरी वस्त्र सुंदर देवी सुवर्णलतिका कनकोत्तम भूषणा. चतुर्भुजा पाशांकुशे पद्मशंके सुशोभित इंदिरा कमला लक्ष्मी ती श्री रुक्मांगभुजासना. जी रक्तदंतिका नामे देवी सांगितली तुला आता स्वरूप वर्णिन ऐक निर्भय कारिजे. रक्तवस्त्रा रक्तवर्णा रक्त सर्वांगभूषणा रक्तायुधा रक्तनेत्रा रक्तकेशाती भीषणा. रक्ततीक्ष्ण नखा रक्त दशना रक्तदंतिका श्रीसी प्रियपती जैसा भक्ता सेवित तशीचही. पृथ्वी परी विशालाती सुमेरू युगुलस्तनी लांबरुंद स्थूल मोठे आकारे ते मनोहर. ते कर्कश परिदीप्त सर्वानंद पयोनिधी या स्तनपाने भक्तांच्या पुरती सर्व कामना. खड्गपान पात्र हल हाती मुसळ जी धरी प्रख्यात रक्त चामुंडा देवी योगेश्वरी अशी. तिने व्यापले सारे हे जगस्थावर जंगम जो तिला पूजितो भावे व्यापतो चराचरी. प्रतिदिनी करी स्तोत्रा रक्षी देवी तया प्रती प्रेमे पाही निज भक्ता पतीसी सती तेजशी. शाकंबरी नीलवर्णा नीलोत्पल विलोचना गंभीर नाभी त्रिवळी विभूषित कृशोदरी. कर्कश शिखरा ऐसी गोलपुष्ट घनस्तनी बाण पद्मधरी हाती धनुष्य मुठीसी असे. पुष्पपल्लव मूलादी फलशाक असे करी क्षुधातृषा मृत्यू भया हरती जे सुधारसे. शाकंबरी शताक्षिती म्हणती परमेश्वरी विख्यात रूप दुर्गेचे कांतिमान मनोहर. विशका दुष्ट दमनी शमनी दुरितापदा
उमा गौरी सती चंडी कालिका तीच पार्वती. शाकंभरी स्तोत्र ध्यान जप पूजन वंदन. अक्षय फळ ते देई अन्नपानामृत त्वरे. भीमादेवी नीलवर्णा दाढा दात चकाकती. विशाल लोचना श्रीती गोल स्थूल पयोधरा. चंद्रहास खड्ग शिर डमरू पान पात्र घे. एकवीरा काल रात्री कामदाती प्रशंसित. तेज दुर्दर्श ऐशेजी भ्रामरी प्रशंसिती. चित्रानुलेपना देवी चित्राभरण भूषिता. चित्राभ्रमर पाणिती महामारी प्रशंसिती. अशा सांगितल्या मूर्ती चंडिकेच्या जनेश्वरा. जगन्माता चंडिका ही विख्यात कामधेनूची. तिचे रहस्य हे गुप्त अभक्ता सांगणे वृथा. आख्यान दिव्य मूर्तीचे अभिष्ट फलदायक. साधना करुणी सर्व करा चिंतन देवीचे. सप्तजन्मार्जित घोर ब्रह्महत्यादी पातके. सप्तशटी पाठ मात्रे किल्मिषे सर्वनाशती. देवीचे ध्यान विख्यात अत्यंत गुह्य बोलिलो. जयानी पुरती सर्व मनोवांछित भावना. प्रसादे सर्व मान्यत्व देवी सर्व जगन्मयी. म्हणून ती विश्वरूपा नमितो परमेश्वरी. मूर्ती रहस्य टीका प्राकृत भावार्थ. श्री अच्युत विरचित. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. देव्यापराध क्षमापण स्तोत्र. अपराध सहस्रो जे होती हातून माझिया. मानुनी दास माफी दे मला तू परमेश्वरी. आवाहन न जाणे मी न जाणे विसर्जन. नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी. मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे. शतापराधी जरी जो अंबिका नाम घेतसे. सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ ना शके. मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके. दयेचे पात्र आहो गे जशी इच्छा तसे करी. अज्ञान विस्मृती भ्रांती न्यूनादी कतया गुणे. ते करी माप हो देवी प्रसन्न परमेश्वरी. कामेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे. माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी. गुह्याहुनी अति गुह्य तू माझा जप ऐक हा. मज लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी. क्षमा प्रार्थना स्तोत्र. टीका प्राकृत भावार्थ. श्री अच्युत विरचित. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.